हरे कृष्ण. स्वागत आहे सर्वांचं. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मंगळुरू तर्फे घेतला जाणारा हा लेवल 2 चा अभ्यासक्रम आहे, ज्यामध्ये आपण आज अध्याय 5वा कर्म संन्यास योग कृष्ण भावना भावित कर्म याचं अध्ययन करणार आहोत. तर प्रथम मंगलाचरणने सुरुवात करू आपण. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमः ओम विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. सर्वात प्रथम आपण श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग प्रणाम करूया, ज्यांनी आपल्याला भगवद्गीता समजावून सांगितली. त्यांनी लिहिलेल्या या ग्रंथाच्या साध्या सोप्या भाषेमुळे हे ज्ञान आपण सोप्या पद्धतीने ग्रहण करू शकत आहोत. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मंगळुरूचे अध्यक्ष नामानिष्ठ दास प्रभूजी यांना सादर प्रणाम, ज्यांनी हा अभ्यासक्रम बनवला आणि झूमद्वारे उपलब्ध करून दिला. त्यामुळे घरी बसल्या या संधीचा आपण लाभ घेऊ शकलो. अन्वय माताजींना प्रणाम करते, ज्यांनी भगवद्गीता मला शिकवली, श्लोकाचा अर्थ समजावून सांगितला. तसेच वर्गाला उपस्थित राहून सेवा देणाऱ्या योजना माताजी, संजना माताजी, दोघींनाही धन्यवाद, दोघींनाही प्रणाम. टेक्निकल टीमचे धन्यवाद. तसेच उपस्थित भक्तांच्या पैकी ज्या माताजी नेहमी उत्साहाने अनुवाद वाचनासाठी सेवा द्यायला तयार असतात, त्यांनाही सादर प्रणाम आणि उपस्थित भक्तांचं परत एकदा स्वागत. तर आपण 4था अध्याय पूर्ण केलेला आहे आणि आज आपण 5व्या अध्यायाकडे जातोय. तर 5व्या अध्यायाचं नाव जसं तुम्हाला स्क्रीनवरती दिसतंय, कर्म संन्यास योग कृष्ण भावना भावित कर्म. आता कर्म करणे आणि संन्यास घेणे म्हणजे कर्म सोडून देणे, कर्म करणं सोडून देणे म्हणजे संन्यास घेणे, हे परस्पर विरोधी क्रिया असलेले शब्द आहेत. मग कर्म संन्यास म्हणजे काय? तर कर्म तर करायची आहेत, पण ती करत असताना आपली मनोवृत्ती कशी असायला पाहिजे? तर त्या कर्माच्या फळाबद्दल आपण अनासक्त असायला हवं. जे कर्म करतो ते ज्ञानाने करायला हवं आणि कर्मफळाच्या प्रती आपल्याला अलिप्तता हवी, अनासक्ती हवी. हे कर्म स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी न करता ते कृष्णांच्या आनंदासाठी केलं जावं आणि असं केल्याने कर्माच्या फळाकडे आपली अनासक्ती असते, म्हणून त्याला संन्यास म्हटलं आहे. कर्म करून कर्मफळाचा त्याग करणे एवढंच नसून ते कर्म कृष्णांच्या आनंदासाठी केलं जाणं हे महत्वाचं आहे, म्हणून हा कर्म संन्यास योग आहे. आता प्रथम आपण ज्यांच्या आनंदासाठी इथे जमतो आणि एकत्र बसून भगवद्गीतेचा अध्याय समजून घेतो, त्या श्री श्री राधा गोविंदांना आपण साष्टांग प्रणाम करूया. त्यांचे आशीर्वाद घेऊन वर्गाला सुरुवात करू. श्रीमद एसी भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद, त्यांनाही प्रणाम करू. त्यांच्या एवढ्या प्रयत्नामुळेच हे भगवद्गीतेचं ज्ञान आपण योग्य प्रकारे ग्रहण करू शकत आहोत. आता जसं मी तुम्हाला सांगितलं की कर्म संन्यास योग असं या अध्यायाचं नाव आहे आणि हे जे सर्व पहिले 6 अध्याय आहेत भगवद्गीतेचे, हे कर्मयोग या विभागामध्ये येतात. भगवद्गीतेच्या एकूण 18 अध्यायांची विभागणी 3 गटामध्ये होते, 3 विभागामध्ये होते. पहिले 6 अध्याय हे कर्मयोगाचं ज्ञान देतात. 7 ते 12 हे अध्याय भक्तियोगाविषयी माहिती देतात आणि शेवटचे जे 6 अध्याय आहेत 13 ते 18 हे ज्ञानयोगाविषयीचे आहेत.
तर आपण जसं हे सर्व अध्याय कर्मयोगामध्ये म्हटलेले आहेत, पहिले 6. आणि कर्माच्या बद्दलची माहिती आपण आता चौथ्या अध्यायात, तिसऱ्या अध्यायात घेतलेली आहे. तर चौथ्या अध्यायामध्ये एक श्लोक होता बघा, कर्मणो यपि बोधव्यम बोधव्यम च विकर्मणः अकर्मणश्च बोधव्यम गहना कर्मणो गती. कर्माची गुंतागुंत समजणं हे अत्यंत कठीण आहे असं कृष्ण म्हणाले. म्हणून मनुष्याने कर्म, विकर्म, अकर्म म्हणजे काय हे योग्य रीतीने जाणले पाहिजे. योग्य रीतीने म्हणजे प्रमाणित आध्यात्मिक गुरूंकडून हे ज्ञान घेऊन आपल्याला कर्म केली पाहिजेत. कारण असं केल्याने आपण कर्माच्या बंधनातून मुक्त होऊ शकू. अन्यथा कर्म आपल्याला बंधनात अडकवतात आणि कर्माची प्रतिक्रिया भोगण्यासाठी आपण वारंवार जन्ममृत्यूच्या चक्रात अडकून पडतो, वेगवेगळी शरीरं धारण करतो. तसंच कर्माचं ज्ञान गुरूंकडून प्राप्त करून घेण्याची संधी ही केवळ मनुष्य जन्मात आपल्याला उपलब्ध असते. मनुष्य म्हणून आपण जिज्ञासा करतो, आपल्याला प्रश्न पडतात आणि उत्तर आपण गुरूंकडून जाणून घेतो. त्याप्रमाणे ती आचरणात आणतो आणि योग्य ते बदल आपल्या वागणुकीमध्ये करून आणू शकतो. तेव्हा आपली प्रगतीही घडू शकते. तर या मार्गात प्रगती करण्यासाठी आपल्याला 5 गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. पहिलं म्हणजे साधना, त्यानंतर सत्संग, सत्संग म्हणजे भक्तांचा संग, त्यानंतर सेवा, स्वाध्याय आणि सदाचार. म्हणजे आता एखाद्या उंच स्थानावरती आपल्याला पोचायचं असेल बघा, तर कसं शिडीचा वापर करतो किंवा जिना असतो, तर त्याच्या पायऱ्या असतात. जेव्हा या पायऱ्या एक एक चढतो आपण, तसं त्या स्थानावरती पोचू शकतो. तसंच साधना, सत्संग, सेवा, स्वाध्याय आणि सदाचार हे साधकाच्यासाठी खूप महत्वाचे मानलेले असतात. आता चौथ्या अध्यायातला जो 9वा श्लोक होता, ज्याच्यामध्ये कृष्ण म्हणतात की जन्म कर्म च मे दिव्यम एवं यो वेत्ती तत्वतः त्यक्त्वा देहम पुनर्जन्म नैती मामेती सो अर्जुन. म्हणजे माझ्या जन्माचे आणि कर्माचे दिव्य स्वरूप जाणणारा मनुष्य देहत्यागानंतर भौतिक जगात पुन्हा जन्म न घेता माझ्या शाश्वत धामाची प्राप्ती करतो. म्हणजे मनुष्य म्हणून आपल्याला स्वतःची इंद्रिय तृप्तीची कर्म करून बंधनामध्ये न अडकता कृष्णांच्या दिव्य स्वरूपाचं ज्ञान घेतलं पाहिजे. त्यांच्या आनंदासाठी आपल्याला कर्म करायला हवीत, ज्याद्वारे आपण कर्मबंधनातून मुक्त होऊ आणि भगवत धामामध्ये परत जाऊ शकू. ज्ञानाने कर्म केल्याने कर्माचा परिणाम काय होणार आहे हे जाणून आपण कर्म करतो. जसं हात न धुता आपण जेवण जेवलो तर काय होईल ह्याचं ज्ञान असतं आपल्याला, की आपलं पोट बिघडेल. अनेक ठिकाणी स्पर्श केल्याने हातावरती अनेक सूक्ष्म जीवजंतू असतात, धूळ इत्यादी असते, जी आपल्या पोटात गेली अन्नाबरोबर तर आपलं पोट बिघडेल. हे ज्ञान असल्याने आपण साबणाने स्वच्छ हात धुतो आणि मग जेवण हाताने जेवतो. तसंच ज्ञानाने कर्म केल्याने आपण बंधनात अडकत नाही. चौथ्या अध्यायामध्ये आपण जे शिकलो त्याची आता इथे उजळणी आपण करतोय. तर चौथ्या अध्यायात प्रथम बघा भगवद्गीतेचा इतिहास कृष्णांनी सांगितला, की त्यांनी हे भगवद्गीतेचं ज्ञान सूर्यदेव विवस्वानला प्रथम दिलं. विवस्वानाने त्याचा पुत्र मनू आणि मनूने त्याचा पुत्र राजा इक्ष्वाकूला हे दिलं. इक्ष्वाकूने हे ज्ञान त्याच्या राज्यातील संत ऋषी इत्यादींना दिलं. पण नंतर कृष्णांच्या लक्षात आलं की हे ज्ञान काळाच्या ओघात कुठेतरी खंडित झालं आहे. जसं आहे तसं ज्ञान शिष्यापर्यंत पोचत नाहीये. त्यामुळे हे ज्ञान त्यांनी अर्जुनाला माध्यम बनवून आपल्या सर्वांपर्यंत पोचवलं, ज्याचा अभ्यास आपण आता करत आहोत. त्यानंतर कृष्णांनी वर्णाश्रमाबद्दलही चौथ्या अध्यायात माहिती दिली. वर्णाश्रम पद्धतीचं महत्व समजून सांगितलं आणि पुढे 18व्या अध्यायातही कृष्ण याबद्दल अजून विस्ताराने बोलणार आहेत. तर कुठलाही वर्ण श्रेष्ठ किंवा कनिष्ठ असा नाहीये. ज्या वर्णात आपण असू, आपल्या गुणांच्या नुसार आपली श्रद्धा, आपलं समर्पण कृष्णांकडे केवढा आहे त्याच्या अनुकूल असा भाव कृष्ण आपल्याला परत करतात. ये यथामाम प्रपद्यते. त्यानंतर कर्म, अकर्म, विकर्म म्हणजे काय हे आपण शिकलो चौथ्या अध्यायामध्ये. कृष्णांनी यज्ञांबद्दलचं ज्ञान दिलं. द्रव्य यज्ञ, तपोमय यज्ञ, स्वाध्याय यज्ञ इत्यादीचं महत्व काय आहे. तर यज्ञ केल्याने आपली कर्माच्या फळाकडे जी आसक्ती असते ती कमी होऊ लागते. कर्मफळाकडे अत्याधिक आसक्ती असल्याने आपण सतत मनाने कर्म करून जो लाभ मिळणार आहे त्याचा विचार करतो. मनाजोगं फळ मिळालं तर आपल्याला आनंद होतो, नाही मिळालं तर दुःख होतं आणि हा विचार करण्यामध्ये मन सतत अशांत असतं. जर कर्मफळाकडे अनासक्ती असेल तर अशांत मन ज्ञान ग्रहण करू शकत नाही आणि हे द्रव्यमय यज्ञ किंवा तपोमय यज्ञ केल्याने कर्मापासून मिळणाऱ्या लाभाकडे आसक्ती कमी होत जाते आणि मन शांत होतं.
सर्वात शेवटी आपण गुरूंचं महत्व जाणून घेतलं की प्रमाणित आध्यात्मिक गुरूंकडूनच ज्ञान प्राप्त केलं पाहिजे आणि ते प्राप्त करण्यासाठी आपल्यात सेवाभाव हवा, विनम्रपणा हवा. कृष्ण सांगतात की ज्ञान जाणून घेण्याच्या प्रक्रियेत शंका असल्या तर त्या गुरूंना विनम्रपणे विचारल्या पाहिजे, त्यांच्या प्रती आदर ठेवून त्यांची सेवा करून उत्तरं जाणून घेतली पाहिजेत. शिष्याची प्रामाणिक तळमळ जाणून गुरु हे ज्ञान शिष्याला देतात. म्हणजे ही सर्व ज्ञान घेण्याचा परिणाम काय होतो तर दिव्य ज्ञानामध्ये ह्याचा होतो. सर्व यज्ञांचा शेवट हा दिव्य ज्ञानात होतो असं कृष्ण म्हणालेत. तर आता आपली इंद्रिय जी आहेत ही अपूर्ण असल्याने आपण चुका करतो. आपण आधी समजून घेतलं होतं की आपण या अपूर्ण इंद्रियांच्यामुळे, मर्यादित क्षमतेच्या इंद्रियांच्यामुळे कधी एखाद्या रस्सीला साप समजतो, कधी सापाला रस्सी समजतो. म्हणून परंपरेतून आलेल्या गुरूंकडून आपल्याला श्रवण करून हे ज्ञान प्राप्त करायला पाहिजे. कारण इंद्रियांनी पूर्ण ज्ञान घेताना योग्य प्रकारे आपण समजू शकत नाही या मर्यादित क्षमतेच्या इंद्रियांच्यामुळे. मग आता कोणाच्या मनात शंका येईल की परंपरेतून आलेले गुरु आहेत त्यांच्यामध्ये काही त्रुटी नसते का, तेही मनुष्यच आहेत. पण इथे समजून घेतलं पाहिजे की हे दिव्य ज्ञान त्यांनी परंपरेतून प्राप्त केलेलं आहे, ज्याची सुरुवात कृष्णांकडून होते. सर्व दिव्य ज्ञानाचा उगम कृष्ण आहेत. कृष्णांनी हे ज्ञान प्रथम ब्रह्मदेवाला, ब्रह्मदेवाने नारद मुनींना, नारद मुनींनी व्यासदेवाला, असं करत करत हे ज्ञान श्रीला प्रभुपादांच्या द्वारे आपल्यापर्यंत पोचलं आहे, जे प्रमाणित आध्यात्मिक गुरु आहेत. आणि जे प्रमाणित आध्यात्मिक गुरु कुठलंही ज्ञान बघा स्वतःला समजलं, मला असं वाटलं म्हणून प्रस्तुत करत नाहीत. जे ज्ञान त्यांना त्यांच्या गुरूंनी दिलं ते जसंच्या तसं ज्ञान ते सर्वांना देतात. आणि या ज्ञानाचा, दिव्य ज्ञानाचा उगम कृष्ण म्हटले आहेत. त्यामुळेच हे ज्ञान प्रभावशाली आणि अत्यंत दिव्य असं आहे. आता जो महत्वाचा श्लोक आपण बघितला 4थ्या अध्यायातला, जन्म कर्मच मे दिव्यम, म्हणजे नक्की काय तर आता कृष्णांचं शरीर कसं आहे, आध्यात्मिक स्वरूपाचं आहे. आपण म्हटलं आपल्यासारखं पंचमहाभूतांनी बनलेलं त्यांचं शरीर नाहीये. आपण कर्मबंधनात अडकले जातो, त्यामुळे भौतिक भौतिक जगामध्ये आपण जन्म घेतो आणि त्यामुळे आपल्याला विशिष्ट शरीराची प्राप्ती होते, ज्या शरीरात आपला आत्मा आहे. आणि मूळ स्वभाव या आपल्या आत्म्याचा कृष्णांची सेवा करणं आहे. पण भौतिकाच्या प्रभावाने आपण कृष्णांची सेवा न करता इथे कोणातरी इतरांची सेवा करतो. म्हणजे सेवा तर करतोच, हे लक्षात घ्यायला पाहिजे. पण जेव्हा आपण भगवद्गीता, श्रीमद भागवतम अशा ग्रंथांचं श्रवण करतो, गुरूंकडून ज्ञान घेतो, इतर भक्तांचा संग ठेवतो आणि त्यांच्याबद्दल, त्यांच्या समर्पणाबद्दल आपण ऐकतो, बघतो, त्यांच्या सेवेबद्दल समजून घेतो, तेव्हा आपल्याही मनात कृष्णांच्या बद्दलचं आकर्षण पुनर्जागृत होतं आणि मग आपण या मार्गावरती वाटचाल पुढे करू शकतो. म्हणून जन्मकर्मच मे दिव्यम म्हटलेलं आहे. कृष्णांचं जन्म कसा दिव्य आहे, कर्माचं स्वरूप कसं दिव्य आहे, हे समजून घेणारा भक्त हा भगवत धामामध्ये जायला पात्र ठरतो. परत भौतिक जगात तो येत नाही, भक्ती करत भगवत धामाची प्राप्ती करून घेतो. आता आपल्या भौतिक जगामध्ये बघा काही जण जे ज्यांचा मृत्यू होतो, असं म्हटलं जातं की ह्याला स्वर्गवास झाला, किंवा कोणी म्हणतं हे वैकुंठवासी झाले, म्हणजे भगवंतांकडे गेले, परमेश्वराकडे गेले असंच म्हटलं जातं. तर देवाघरी गेले असंही म्हणतो बघा. तर लक्षात घेतलं पाहिजे, ज्याने जीवनात कधी भगवंतांचं नावच घेतलं नाही, भगवद्गीता, श्रीमद भागवतम कधीही वाचलं नाही, तर तो कसा जाईल भगवंतांकडे. तर आपली काही पात्रता, योग्यता असावी लागते भगवंतांकडे जायला, तेव्हाच आपण जाऊ शकतो. आणि जो भगवंतांकडे जात नाही तो वारंवार जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये अडकून पडतो. म्हणून जो भगवंतांचं दिव्य स्वरूप जाणतो, त्यांना शरण जातो, तो भगवत धामामध्ये जायला पात्र ठरतो. तर कृष्ण कसे आहेत, प्रथम बघा जीवाला ते शुद्ध करतात आणि मग त्याची इच्छा पूर्ण करतात. आपण श्रेयस्कर आणि प्रेयस्कर असे 2 शब्द ऐकले होते ना, पहिल्या अध्यायात मी तुम्हाला सांगितलं होतं, दुसऱ्याही अध्यायात या 2 शब्दांचा आपण अर्थ समजून घेतला होता. तर देवदेवता आहेत, जीवाला शुद्ध करू शकत नाहीत, केवळ त्या इच्छा पूर्ण करू शकतात. जेव्हा आपण जातो देवदेवतांकडे काही गोष्टी म्हणजे लाभ प्राप्त करायला, तर ते कसे लाभ असतात, ज्या ज्या गोष्टींकडे आपण पटकन आकर्षित होतो अशा भौतिक स्वरूपाचे हे लाभ असतात. म्हणजे ज्यांना आपण म्हटलं प्रेयस्कर गोष्टी. अशा प्रेयस्कर गोष्टी ज्या असतात त्या तात्पुरत्या आनंद देणाऱ्या असतात आणि त्याहून अधिक गोष्ट कुठली देण्याची देवतांची क्षमता पण नसते.
आता जसं एखादा मुलगा शाळेत जाणारा असेल आणि त्याला टायफॉइड झाला असेल आणि बरा होतोय आता तो टायफॉइड म्हणून, तर त्याच्या आईला माहिती आहे, जी त्याची काळजी घेत असते, की टायफॉइड मधून बरं होत असताना मुलाला मसालेदार तेलकट पदार्थ इत्यादी ती खायला देत नाही. कारण असा आजारातून बरं होत असताना काही गोष्टी बघा वर्ज्य कराव्या लागतात, ते पथ्य असतं. तसंच आपण भौतिक जगामध्ये बद्ध जीव असल्याने आपल्यामध्ये भोग करण्याची प्रवृत्ती असते आणि असा बद्ध व्यक्ती भौतिक वरदान देवतांकडून प्राप्त करून अधिकच बंधनामध्ये अडकतो. कितीतरी उदाहरणं आपण बघतो बघा. रावणाचं उदाहरण आहे, हिरण्यकश्यपूचं उदाहरण आहे. देवतांकडे तपस्या करून त्यांना प्रसन्न केलं, वरदान प्राप्त केलं आणि मग गर्व अहंकाराच्या अधीन होऊन त्यांचं पतनच झालं. पण भगवंत कसे आहेत, प्रथम भक्ताला ते सांगतात की सर्व काही तू मला अर्पण कर. तसं केल्याने भक्ताची स्वतःची भोगण्याची वृत्ती ही कमी होत जाते. आणि हेच आपण समजून घेतलं की यज्ञ म्हणजे श्री विष्णू किंवा कृष्णांच्या प्रित्यर्थ कार्य केल्याने, जसं द्रव्य यज्ञ, स्वाध्याय यज्ञ, तपोमय यज्ञ केल्याने हे कार्य करून मिळणाऱ्या लाभांकडे मनुष्याची आसक्ती कमी होत जाते. त्यासाठी ज्ञान घेऊन कर्म करायला हवं. तर एक छोटीशी गोष्ट आपण समजून घेऊया आणि त्यानंतर मागच्या अध्यायाला सुरुवात करूया. तर गोवर्धन डाकूची गोष्ट आहे. ही कथा एक प्रसिद्ध ही लोककथा आहे गोवर्धन डाकूची. तर ज्याच्यामध्ये हा विख्यात डाकू असतो गोवर्धन, भगवान श्रीकृष्ण यांची आभूषण चोरण्यासाठी वृंदावनात जातो. परंतु भगवंतांच्या लीला, त्यांची कृपा मिळून त्याचं हृदय परिवर्तन होतं आणि हा डाकू गोवर्धनचा गोवर्धन दास आता होतो. भगवंतांच्या चरणी लीन होऊन त्यांचा सखा होतो तो. भक्ती, समर्पण, भगवंतांची कृपा कशी एका डाकूला पण शुद्ध प्रेमाच्या स्तराप्रत उन्नत करू शकते हे सांगणारी ही कथा आहे. तर हा गोवर्धन डाकू एकदा राजाच्या सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या पासून आपला बचाव करीत असतो. सुरक्षा कर्मचारी म्हणजे जसे पोलीस जे कार्य करत असतात तसं, की चुकीचं कार्य करणाऱ्याला पकडतात ते. तर तशाच या गोवर्धन डाकूच्या मागे राज्याचे सुरक्षा कर्मचारी लागलेले असतात. त्यांचा हा बचाव करीत तो हा पळत असतो. एका ठिकाणी त्याला मंदिर दिसतं, जिथे खूप बरीच गर्दी जमलेली असते. आता हा डाकू या गर्दीचा फायदा घेऊन गर्दीमध्ये सामील होतो आणि मिसळला गेल्यामुळे गर्दीमध्ये आता हे सुरक्षा कर्मचारी त्याचा पाठलाग करीत तिथपर्यंत पोहोचतात. पण ते त्याला पकडू शकत नाहीत, कारण गर्दीमध्ये कुठे मिसळून जातो हे त्यांना कळत नाही. माघारी फिरतात ते. आता इथे मंदिरामध्ये भक्त जमलेले असतात भागवत कथा ऐकण्यासाठी. काही काळाने तिथे थोड्या वेळातच ते संत परशुरामजी महाराज येतात आणि आपल्या व्यासपीठावरती स्थानापन्न होतात. कृष्णलीला ते सांगायला सुरुवात करतात. आता कथेमध्ये हे परशुराम महाराजजी कृष्णाचं वर्णन सांगायला लागतात, की तो बालक किती मनमोहक आहे, आकर्षक आहे. त्याची माता यशोदा त्याला कोणती वस्त्र घालते, कोणती कोणती आभूषणं घालते, ही आभूषणं या बालकाच्या अलौकिक सौंदर्यामुळे कशी अधिकच तेजोमय दिसतात, असं सगळं वर्णन हे महाराजजी सांगतात. आता हा गोवर्धन डाकूच आहे. आभूषणांचं वर्णन अगदी लक्षपूर्वक तो ऐकतो आणि ती आभूषणं चोरण्याची त्याची आता इच्छा जागृत होते. सोन्याची, हिऱ्याची आभूषणांचं वर्णन ऐकून त्याचा म्हणजे चोरीचा इरादा आता पक्काच होत जातो. कथा संपते थोड्या वेळाने. मग महाराजजी विचारतात, कोणाला काही सांगायचंय का कथेबद्दल किंवा कोणाला काही विचारायचंय का? आता हा गोवर्धन डाकू पुढे जातो आणि विचारतो, की महाराजजी, इतका वेळ तुम्ही जे वर्णन करीत होतात, तो बालक कुठे राहतो? तर महाराजजी सांगतात, वृंदावनात राहतो. तर त्यावरती हा गोवर्धन म्हणतो, महाराजजी, मला या बालकाबद्दल अजून काही माहिती देऊ शकाल का तुम्ही? त्यावर महाराजजी त्याला सांगतात, की या बालकाचं नाव कृष्ण आहे, पण याचे सर्व गोप सवंगडी याला कन्हैया असं म्हणतात. आणि हा श्यामवर्णाचा बालक आहे. यमुनेच्या तीरावर आपल्या सवंगड्यांच्या बरोबर हा खेळतो आणि ह्याच्या आजूबाजूला सदैव गायी वासरं असतात. अजून काय माहिती सांगू तुला? आता हा गोवर्धन म्हणतो, या कन्हैयाच्या वडिलांचं नाव कळेल का मला महाराज? तर त्यावर ते सांगतात, नंदलाल. बरं, धन्यवाद महाराज, प्रणाम. मी आता या बालकाला काढतोच शोधून. तर यावरती ते महाराजजी म्हणतात, की बालक हा अगदी धीट आहे, एकदम निडर आहे, जराही घाबरत नाही. पण तू त्याच्यासाठी माखन मिश्री घेऊन जा. माखन मिश्री दिल्यानंतर तो मात्र तुझ्या जवळ येईल. आता हे ऐकतो सगळं, महाराजजींना प्रणाम करतो, धन्यवाद देतो आणि गोवर्धन डाकू आता तिथून निघतो. कन्हैयाला शोधून काढेनच असा मनात एक पक्का निर्धार करून आता तो निघतो.
वृंदावनात कसं पोचायचं हे विचारत विचारत आता त्या दिशेने पायी चालत हा जायला निघतो. वृंदावनात पोचेपर्यंत मनामध्ये सतत कन्हैया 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 हाच विचार असतो, चिंतन चालू असतो, ध्यास केवळ कन्हैयाचाच घेतलेला असतो त्याने. आणि काही खायला थांबत नाही, कुठे पाणी प्यायला थांबत नाही. आता मी वृंदावनात पोचूनच काय तो मला बरं वाटेल अशा इराद्याने तो आता निघतो. वृंदावनात पोचल्यावरती चौकशी करतो की नंदलाल यांचा पुत्र कृष्ण याला भेटायला मी आलोय, कुठे भेटेल तो मला. आता वृंदावनासारख्या ठिकाणी कृष्णाला कोणी ओळखत नाही असं होतच नाही. तर बरेच सगळेजण त्याला सांगतात, अरे हा ना इथे तुला यमुनेच्या तीराकडे जा, तिथे तुला भेटेल. त्याप्रमाणे रस्ता दाखवला जातो त्याला, तसा पोचतो तो यमुनेच्या तटावर. तिथे कन्हैया आपल्या गोपसवंगड्यांच्या समोर खेळताना दिसतो. तर महाराजजींनी जसं वर्णन केलं होतं तशीच आभूषणं त्याने घातलेली असतात आणि श्यामवर्णाचा असतो आणि गोवर्धन त्याला पटकन ओळखतो. पण कथेमध्ये ऐकलं होतं महाराजजींकडून त्यापेक्षा प्रत्यक्षात हा बालक मात्र कित्येक अधिक पटीने तेजस्वी आणि सुंदर असतो. आणि हा या कन्हैया या सर्व गोप बालकांच्या बरोबर खेळत असतो. खोड्या चेष्टा मस्करी त्यांची सर्वत्र सुरू असते तिथे. आता ह्या कन्हैयाकडे जाऊन कसं बोलावं हे डाकू गोवर्धनच्या डोक्यात विचार असतो. त्याला महाराजजींनी सांगितलेली गोष्ट आठवते की माखन मिश्री घेऊन जा. ते देण्याचं कारण करून आता हा कन्हैयाजवळ जातो. मनात विचार काय असतो की मी ही माखन मिश्री देईन आणि या बालकाच्या गळ्यातला हार काढून घेईन. आता घेऊन जातो माखन मिश्री त्याच्यापर्यंत गोवर्धन डाकू. आणि कन्हैया कसं आहे की सर्वांकडून काही दिलं प्रेमपूर्वक त्याचा स्वीकार ते करतातच. अगदी पुतनाने विष दिलं ते त्याचाही स्वीकार त्यांनी केलेला होता. आणि ह्याने माझ्यासाठी काहीतरी आणलं हे बघूनच प्रसन्न झाला कन्हैया आणि त्याच्या हातातून माखन मिश्री घेतली, चाखून बघितली, आवडली आणि मग त्यांना परत केली या गोवर्धनला आणि म्हणाली, तू मला उपाशी दिसतोयस, असं कर आता हे तू सगळं खाऊन टाक. म्हणजे कृष्णांकडून गोवर्धनने हा प्रसादही प्राप्त केला. कोणाकडून? साक्षात परमपुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण यांच्याकडून. आणि मुख्य म्हणजे या डाकूकडे बोलताना कन्हैया जराही घाबरला नाही. गोवर्धनला आठवलं महाराजजी म्हणाले होते की हा बालक कसा आहे, धीट आहे, निडर आहे. गोवर्धनची वेशभूषा केशभूषा डाकू असल्यामुळे जरा वेगळी होती, पण कन्हैया मात्र जराही घाबरला नव्हता. तर कन्हैयाने विचारलं, नाव काय तुझं? तर त्यावेळेला म्हणाला गोवर्धन. कन्हैयाने नाव ऐकलं आणि पटकन म्हणाला, मी गोवर्धनधारी. आता हा वार्तालाप हा डाकू साक्षात भगवान श्रीकृष्ण यांच्या बरोबर करीत होता आणि त्यामुळे त्याचं अज्ञान नष्ट होत होतं. आता बोलता बोलता गोवर्धन डाकूने कन्हैयाच्या गळ्यातल्या हाराकडे हात नेला आणि हलकेच तो काढण्याचा प्रयत्न केला. पण कन्हैयाने त्याचा हात पकडला आणि म्हणाला, हा हार काढू नकोस माझ्या गळ्यातला. माझी माता यशोदा मला विचारेल कुठे गेला हार म्हणून. आता तू हा हार माझ्या गळ्यातून काढू नको. हार काढू नको म्हणून जो हात थांबवला कन्हैयाने, त्यावेळेला गोवर्धनच्या हाताला स्पर्श केला आणि जणू विजेचा झटका लागावा अशी त्याची अवस्था झाली. भानच हरपलं. कसं बसं त्याने सावरलं, पण त्या स्पर्शाने त्याच्या डोळ्यातून अनावर अश्रू वाहू लागले. आता कोणा साधारण बालकाचा स्पर्श तर नव्हता तो, साक्षात श्रीकृष्णांच्या कमलहस्तांचा स्पर्श होता. त्याचे अश्रू बघून मात्र इथे कन्हैया व्याकुळ झाला. अरे थांब, एवढा रडतोस कशाला? थांब, देतो मी तुला हार, रडू नकोस. आता गोवर्धन तर हात जोडून म्हणतो, नाही नाही नको मला, असं म्हणायला लागला. पण कन्हैया म्हणाला, अरे तू हार मिळाला नाही म्हणूनच रडत होतास ना, नको रडूस, मी देतो तुला. अजून काय हवं तुला? ही माळ देऊ का? पण रडायचं थांबव. आता गोवर्धनचे अश्रू तर अनावर होते. कसं बसं तो म्हणाला, नको मला काहीच नको. कृष्णा, कन्हैया, तू मला मिळालास, आता मला काहीच नको. मी इथेच आता व्रजमध्ये राहीन आणि तुझी सेवा करेन. तर अशी ही डाकू गोवर्धनच्या हृदय परिवर्तनाची कथा आहे. भगवंतांचं दर्शन त्याला झालं, त्यांच्या लीला बघून डाकूचं मन शुद्ध झालं. त्यांचा स्पर्श, त्यांनी दिलेला प्रसाद, त्यामुळे त्याचं अज्ञान दूर झालं आणि तो भक्त झाला. भगवंतांनी देऊ केलेले हार त्याला आता नको होते, पण त्यांची सेवा करण्याची, त्यांच्या चरणाशी राहण्याची त्याची इच्छा होती. तर यावरून आपण समजू शकतो की भगवंतांच्या कृपेने एखाद्या पापी व्यक्तीमधली पण अशुद्धता आणि विकार नष्ट होतात. असा हा गोवर्धन डाकू, ज्याने कृष्णांचं वर्णन ऐकून त्यांच्या शोधार्थ निघाला होता, त्या बालकाला शोधून काढेन असं त्याने ठामपणे ठरवलं. आता आपल्या जीवनाकडे जरा बघा. रोज एक एक दिवस आपल्या आयुष्यातला घटत चाललाय आणि आपला बहुतांश वेळ आपण भौतिकामध्ये, इंद्रिय तृप्तीमध्येच व्यर्थ गमावतोय. पण जराही आपण इच्छा ठेवली की मला कृष्णांपर्यंत पोचायचंय,
तर लक्षात घेऊया, हे अशक्य नाही. आपणही निश्चयाने ह्या मार्गावरती चालू शकतो आणि कृष्ण प्राप्ती करू शकतो. तर आता हा निष्काम कर्मयोगाचे आपण म्हणजे सर्व भाग बघतो आहे. त्याच्यामध्ये ही कथा खूप महत्वाची आहे की भगवंतांच्या प्रती समर्पण पाहिजे. तर जसं हा गोवर्धन डाकू होता, भक्त बनला. आणि भागवतम मध्ये एक श्लोक आहे की बघा, भगवंत भौतिक इच्छांची पूर्ती करतात. जसं त्यांनी ध्रुवाला ध्रुवलोक पाहिजे होता, तो दिला. या डाकूला गोवर्धनला हार पाहिजे होता, तो देऊ केला भगवंतांनी. पण एखादी भौतिक गोष्ट भक्ताने जेव्हा कृष्णांकडून प्राप्त केली, त्यानंतर परत कुठली भौतिक गोष्ट प्राप्त करण्याची त्याची इच्छा राहत नाही भगवंतांकडून. कारण कृष्ण त्याला आपल्या चरणांचा मधू देतात, गोडी देतात, आणि त्यामुळे तो भक्तीमध्ये प्रगत होतो. म्हणजे एवढी मौल्यवान गोष्ट त्याला प्राप्त होते, त्याच्या पुढे त्याला सर्व भौतिक गोष्टी तुच्छ वाटू लागतात. तर तसंच आपण कर्माच्या फळाकडे अनासक्त असायला हवं. सर्व कर्माचं फळ कृष्णांना अर्पण केल्याने आपण प्रगती करू शकतो, आपली उन्नती होते आणि आपण कर्मबंधनात कधी अडकत नाही. आणि हे सत्य जाणणाऱ्या मनुष्य कर्मबंधनाने बद्धही होत नाही. आता यज्ञ केले जातात, त्यांचा उपदेश आपण म्हटलं श्री विष्णूंना संतुष्ट करणं असतो. जसा स्वाध्याय यज्ञ आहे, योगी योग यज्ञ करतात, अष्टांग योग करतात. भक्तांसाठी आपल्याला संकीर्तन यज्ञ करायला सांगितलेलं आहे. तर ज्यांना आध्यात्मिक मार्गाबद्दल ज्ञान नसतं, ते द्रव्य यज्ञ इत्यादी करतात. म्हणजे समाजातील इतर लोकांना अन्न, वस्त्र इत्यादीचं दान देतात. त्यांच्या मनाबद्दल त्यामुळे धनाबद्दलची अनासक्ती होऊ लागते क्रमशः. म्हणजे ज्ञान घेऊन जेव्हा यज्ञ केला जातो, तेव्हा अधिक लाभ प्राप्त होतो. तसंच हे सर्व भगवंतांकडूनच आम्ही प्राप्त केलेलं आहे आणि त्यांनाच आम्ही अर्पण करतो आहोत, या भावनेने तो यज्ञ करत असतो. तेव्हा त्याची कर्मबंधनातून मुक्ती होते, तो भगवंतांकडे जाण्यासाठी प्रगती करतो. तर आपणही आपल्या ज्या स्तरावर आहोत तिथूनच हे आपल्याला करणं शक्य आहे, ते करू शकतो आपण. जसा एखाद्या व्यक्तीचा आवाज चांगला असेल तर तो कृष्णांचं भजन म्हणू शकतो. कोणी त्या मोठ्या कंपनीचा मालक आहे, आपल्या कंपनीतल्या सर्व कर्मचाऱ्यांना तो काहीतरी भेटवस्तू देतो, त्यावेळेला तो भगवद्गीता देऊ शकतो. आता कोणी अन्नदान करत असेल तर प्रथम भगवंतांना अर्पण करून मग प्रसाद वाटप करू शकतो. सर्वांना हरे कृष्ण महामंत्रांचं संकीर्तन करायला सांगून हा प्रसाद देऊ शकतो. म्हणजे जे पण कार्य करत असेल ते भगवंतांच्या बरोबर जोडू शकतो. म्हणजे तेही यज्ञ कर्मच होतं. आपल्या अर्थार्जनाचा काही भाग भगवत सेवेमध्ये नियमितपणे दान करू शकतो. भगवंतांच्या संतुष्टीसाठी केलेलं कुठलंही कार्य हे यज्ञ असतं आणि ते कार्य दिव्यच असतं. तर इथे आता आपण भौतिक जगात जन्म घेऊन अगदी काहीही गोष्ट केली, कितीही धनसंपत्ती प्राप्त केली, मोठ्यात मोठी पदवी जरी प्राप्त केली, कितीही मोठं कार्य जरी केलं, तरी ते नश्वरच राहणार आहे. पण भगवंतांच्या सेवेमध्ये, त्यांच्या भक्तीमध्ये केलेली छोटी छोटी सेवा ही मौल्यवान असते आणि आपल्याला भगवत धामामध्ये जायचा मार्ग ती तयार करत असते. भगवंतांसाठी जे कार्य करत असताना अशा कार्यात आपण सहभाग आपला देऊ शकतो. जसं आता हे इस्कॉनचं मंदिर आहे, इथे मंदिर उभारण्याची कार्य असतात, मंदिराचे विविध उत्सव असतात, त्याला आपण देणगी देऊ शकतो. अशाने पण आपलं धन पवित्र होतं, कार्य दिव्य होतं, धनाच्या प्रती आपली आसक्ती कमी होते. म्हणजे आपण स्वतःही भगवंतांच्या चरणी सेवा करू शकतो आणि भगवंतांच्यासाठी जे कार्य करीत असतात अशांच्या कार्यात आपण सहभाग देऊ शकतो. आता इथे हा निष्काम कर्मयोग 4थ्या अध्यायाचा आपण बघितला होता. आता याबद्दल काही कोणाला शंका आहे का, हे पहिलं आपण जाणून घेऊया. निष्काम कर्मयोग बद्दल आपण जे काही आता 4थ्या अध्यायापर्यंत समजून घेतलं, ते समजलं असेल तर आपण आता पुढच्या अध्याय 5व्याला सुरुवात करूया. तर कोणाला काही शंका आहेत का? परवाच्या दिवशी बऱ्याच शंका होत्या, बरेच जण अनम्यूट करत होते, पण सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं देता आली नाहीत. तर कोणाला काही शंका असतील तर आता तुम्ही विचारू शकता. हरे कृष्ण. निष्काम कर्मयोग समजला का सगळ्यांना? कोणीच काही बोलत नाहीये. कोणीच काही बोलत नाही, मग ह्याचा अर्थ हाच होतो ना, एकतर काहीच समजलं नाही किंवा समजलं सगळं छान माताजी. समजलं. समजलं हा माताजी. हा, हरे कृष्ण.
बरं, अजून कोणाचं रत्नामाताजींना समजलंय? अजून कोणाला काही शंका आहेत का? अर्चना माताजी, ऐश्वर्या माताजी, गजाला माताजी, सुनंदा माताजी, हर्षल, हिना माताजी, महानंदा माताजी, पवन बोरकर प्रभूजी, पुष्पलता, संस्कृती माताजी, स्मिता आणि तेजल माताजी. बघा, सगळ्यांना समजला का? चॅट मध्ये काय म्हणतायत कोण? एक सेकंद. हा, समजलं माताजी. तेजल माताजींनी सांगितलेलं आहे आणि किरण पवार प्रभूजींनी सांगितलंय की समजला. ठीक आहे, तर मग आता आपण अध्याय 5व्याकडे जाऊया. तर या अध्यायाची सुरुवात योजना माताजींनी काही चॅटमध्ये टाकलेलं आहे, ते सगळ्यांनी वाचून घ्या आणि त्याप्रमाणे तुम्ही माताजींना सहकार्य करा. तर या 5व्या अध्यायाची सुरुवात अर्जुनाच्या प्रश्नाने होते. निष्काम कर्माबद्दल अधिक ज्ञान कृष्ण या अध्यायामध्ये देतात की निष्काम कर्म कसं करायचं आणि ज्ञान घेऊन कर्म केल्याने कसा फरक पडतो. तर ज्याला मुक्ती प्राप्त करायची आहे त्याने कर्म करताना काय धारणा ठेवायला पाहिजे, मनोवृत्ती कशी असली पाहिजे, हे आपल्याला या अध्यायामध्ये समजतं. तसंच थोडंसं अष्टांग योगाबद्दलही कृष्ण बोलतात. पुढचा 6वा अध्याय पूर्ण जो आहे अष्टांग योगावरच आधारित आहे. तर इथे थोडंसंच कृष्ण बोललेत आणि त्यानंतर मग सगळ्यात शेवटी आपण शांती सूत्र शिकणार आहोत, जो या अध्यायाचा शेवटचा श्लोक आहे. तर प्रथम आपण आजचा पहिला श्लोक म्हणूया. आज अनुवाद वाचनाची सेवा कोण देणार आहे? मी देते माताजी. हा, चालेल. हरे कृष्ण. हरे ठीक आहे. कृष्ण. हरे कृष्ण. आता वाचा माताजी. हो माताजी. हरे कृष्ण. अर्जुन उवाच संन्यासं कर्मणां कृष्ण पुनर्योगं च शंससि यच्छ्रेय एतयोरेकं तन्मे ब्रूहि सुनिश्चितम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, सर्वप्रथम तुम्ही मला कर्माचा त्याग करण्यास सांगता आणि पुन्हा कर्माची प्रशंसाही करता. आता दोहोंपैकी कोणते अधिक लाभप्रद आहे ते कृपया मला निश्चितपणे सांगाल का? हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे अर्जुन कृष्णांना म्हणतो की तुम्ही प्रथम मला म्हणालात की युद्ध कर. आता मी विचार करत होतो की वेगवेगळ्या कारणांनी मला युद्ध करायचं नव्हतं, पण नंतर तुम्ही मला अनेक गोष्टींबद्दल ज्ञान दिलं. त्यामध्ये तुम्ही अनासक्तीबद्दल म्हणालात, संन्यासाबद्दल सांगितलं, ज्ञानाबद्दल सांगितलं, यज्ञाबद्दल सांगितलं. हे सगळं ऐकून आता मला प्रश्न पडलाय की मी संन्यास घेऊ की कर्म करू? मला एकच काहीतरी सांगा. अर्जुनाला हाच प्रश्न 3ऱ्या अध्यायाच्या सुरुवातीला पण पडला होता, पण त्यानंतर कृष्णांनी 3रा आणि 4था अध्याय पूर्ण केला, तरी अर्जुनाला हा प्रश्न आहेच. तर बघा, कृष्ण कर्म संन्यासाबद्दल सांगतात. याचा अर्थ कर्मच न करणे असा नाहीये. कर्म सोडून आता काही लोक हिमालयात जातात, तर इथे कृष्ण त्याबद्दल म्हणतात की मी तुला कर्म सोडायला सांगत नाहीये, कर्म सोडून जंगलात जा असं सांगत नाहीये, पण कर्म कर आणि कर्माच्या फळाच्या इच्छेचा त्याग कर असं सांगतोय. तर या अध्यायात आपल्याला व्यवस्थितपणे कृष्ण ज्ञान देतील की फळाची अपेक्षा न करता कर्म कशी करावीत याबद्दल. आणि फळाची अपेक्षाच आपल्याला आपल्या सगळं म्हणतात तसं दुःखाचं कारण असते, म्हणजे आपल्याला ती अडकवते दुःखामध्ये. आता अर्जुनाची बाजू बघा. फळाची अपेक्षा करण्यामुळेच त्याला दुःख होत होतं. कर्माच्या परिणामाबद्दलचा विचार करून त्याला दुःख होत होतं. तो म्हणत होता की युद्ध केल्याने मी या सर्वांची हत्या करेन, मी एकटा होईन, मला जरी विजय प्राप्त झाला तरी माझी विजयश्री साजरी करायला माझ्या बरोबर हे कोणीच उरणार नाहीत, मला कसा आनंद वाटेल मग. कारण तो स्वतःबद्दलचा विचार करत होता की हे सगळे माझे स्वजन आहेत, माझे नातेवाईक आहेत आणि युद्धात हे मृत्यू पावले तर माझं काय होईल, या विचाराने तो दुःखी होत होता. कृष्णांचा कुठेही विचार नव्हता, पण कृष्णांनी त्याला निष्काम कर्मयोग सांगितला. आता 3रा आणि 4था अध्यायामध्ये हे सगळं ज्ञान सविस्तर दिलेलं आहे, पण तरीही अर्जुनाला ही शंका आहे. आता निष्काम कर्मयोग आपण सोप्या उदाहरणाने त्या दिवशी समजून घेतला होता, एका आईचं आणि मुलाचं उदाहरण, की ज्या मुलाला भेंडीची भाजी आवडते. बघा, आता आई केवळ स्वतःचाच म्हणजे आपलाच विचार करत असेल तर ती म्हणेल मला काही ही भाजी आवडत नाही, कापून भाजी करायला पण मला खूप वेळ लागतो, बुळबुळीत असते, हात पण माझे चिकट होतात. म्हणजे केवळ तिने स्वतःबद्दलचा विचार केला. जसं इथे अर्जुन आता स्वतःचा विचार करून म्हणतोय की मला यांची हत्या करावी लागेल
आणि त्याने इतरही कारणं दिली होती युद्ध न करण्याची. आता आईचं मुलावरती प्रेम आहे खूप, त्यामुळे त्याची आवड, मुलाची आवड तिला स्वतःच्या आवडीपेक्षा महत्वाची आहे. मुलावरील प्रेमामुळे ती भेंडीची भाजी अगदी मनापासून तयार करते आणि त्याला खाऊ घालते. त्याने पोटभर खाल्ल्याने तिला खूप समाधान मिळतं. जे समाधान तिला ती भाजी आवडत नाही या विचारापेक्षा कित्येक पटीने अधिक असतं. आणि याचं कारण म्हणजे आईचं मुलावरती प्रेम आहे. तर ज्याच्यावरती प्रेम आहे त्याच्यासाठी काहीतरी करायची इच्छा असते, कारण ती गोष्ट तशा प्रकारे केलेली त्या व्यक्तीला आवडते. त्याच्यासाठी करतानाच त्या व्यक्तीला समाधान मिळत असतो, तो अगदी तृप्त असतो. स्वतःच्या वेगळ्या आनंदाची त्याला गरज उरत नाही, कारण इथे त्या आवडणाऱ्या व्यक्तीबद्दलचं प्रेम खूप महत्वाचं आहे. हेच झालं निष्काम कर्मयोगी आणि कृष्ण, या दोघांमधला संबंध हा अशा प्रकारे असतो. निष्काम कर्मयोगीला कृष्णांवरील प्रेमामुळे त्यांच्यासाठी विविध प्रकारे कार्य करायला आवडतं. ते कार्य करूनच तो तृप्त असतो. कार्याच्या फळातून मिळणारा जो लाभ असतो ना, तो त्याच्यासाठी महत्वाचा नसतो. कार्य करतानाच त्याने संतुष्टी प्राप्त केलेली असते. आता बघा, हे समजलं का? तर आपण पुढच्या श्लोकामध्ये जाऊया. म्हणजे तिथे आता आपल्याला अजून स्पष्ट होईल. हा निष्काम कर्मयोग समजला पाहिजे की नक्की काय आहे. आता दुसरा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री भगवानुवाच संन्यास कर्मयोगश्च निःश्रेयस करावभौ तयोस्तु कर्म संन्यासात् कर्मयोगो विशिष्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, कर्माचा संन्यास आणि भक्तिभावित कर्म असे दोन्ही मार्ग मुक्ती देण्यास चांगले आहेत, परंतु या दोहोंपैकी भक्तियुक्त कर्म हे कर्म संन्यासापेक्षाही अधिक श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर कर्माचा संन्यास आणि भक्तिभावित कर्म ह्याच्यामध्ये कृष्ण काय सांगतायत? कर्म संन्यासापेक्षाही भक्तियुक्त कर्म हे अधिक श्रेष्ठ आहे. बघा, एक गोष्ट सांगते तुम्हाला, यावरून आपल्याला स्पष्ट होईल. एक मुलगा होता आणि तो उच्च शिक्षणासाठी भारताबाहेर जाऊन शिक्षण घ्यायचं तो ठरवत होता. आता त्याला काय वाटत असे की आई वडील माझ्यावर इथे फार लक्ष ठेवतात, मला काहीच करायला देत नाहीत. त्याला वाटलं की मी परदेशात जाईन, तिथे एकटा राहीन, पाहिजे ते खाईन, हवं ते करेन आणि मजेत राहीन. आता इथे भारतामध्ये आई वडील माझ्यावर खूप नियंत्रण ठेवतात, कंट्रोल ठेवतात. इंजिनिअरिंग त्याचं पूर्ण झालं आणि परदेशात त्याने नोकरी मिळवली आणि आता तिथे जाऊन तो राहू लागला. एकदा वडिलांनी त्याला पत्र लिहिलं काही दिवसांनी, तिथे त्याला चांगल्या पगाराची नोकरी मिळालेली होती आणि वडिलांनी सांगितलं की तुला मिळत असलेल्या $5,000 पैकी $1,000 तू स्वतःकडे ठेव आणि उरलेले $4,000 तू आम्हाला भारतामध्ये पाठव आमच्या खर्चासाठी. आता हा मुलगा आई वडिलांचा आदर करत असे, तर त्यामुळे दर महिन्याला वडिलांच्या सांगण्याप्रमाणे तो पैसे पाठवू लागला. स्वतःकडे तो केवळ $1,000 ठेवत असे. आता त्या $1,000 मध्ये तो काय करणार? त्याच्याकडे विशेष पैसे उरतच नसत. स्वतःचे खर्च भागतील एवढेच पैसे त्याच्याजवळ उरत. बाकीचे सर्व तो वडिलांच्या ह्याच्या आज्ञेप्रमाणे पाठवत असे भारतामध्ये. आता अशाच प्रकारे काही वर्ष निघून गेली. त्याला कधी कधी वडिलांचा राग पण येत असे, हे सगळे माझे पैसे मागून घेतात. मग काही वर्षांनी वडिलांनी त्याला परत बोलवलं भारतामध्ये आणि त्याला सांगितलं, अरे आता तुझं वय झालं लग्नाचं, तुझं लग्न करायला हवं. इतकी वर्ष तू आता अमेरिकेमध्ये राहिलास, आता तू परत ये, इथेच लग्न कर, बिझनेस सांभाळ आणि सेटल हो आता भारतामध्ये. आता वडिलांची आज्ञा ऐकून हा मुलगा परत आला. लग्नाच्या वेळी वडिलांनी त्याला एक चेकबुक आणि बरोबर एक बँकेचं पासबुक पण दिलं. तर त्याने उघडून बघितलं आश्चर्याने, हे काय देतायत वडील म्हणून. तर ते 5-6 वर्ष जितकी वर्ष तो परदेशात राहिला होता त्याने पाठवलेले सर्व पैसे त्याच्या वडिलांनी त्या बँकेच्या अकाउंटमध्ये त्याच्या खात्यात जमा केले होते. आणि ते एवढे पैसे त्या खात्यात बघून त्याला आश्चर्य वाटलं. त्याने वडिलांना विचारलं, मी पाठवलेले सगळेच पैसे या खात्यात मला दिसतायत जमा झालेले, काय झालं, तुम्ही वापरले नाहीत का? तर वडील म्हणाले, तू अमेरिकेत गेल्यावर तुझ्याकडे गरजेपेक्षा अधिक पैसा जर का राहिला असता तर तुला वाईट सवयी लागल्या असत्या, तुझं चारित्र्य खराब झालं असतं, ही काळजी मला होती म्हणून हा पैसा मी मागितला तुझ्याकडून. आता तुझी पत्नी तुझ्या आयुष्यात आलेली आहे, ती ही जबाबदारी घेईल, तुझ्यावरती लक्ष ठेवेल, नियंत्रण ठेवेल. आता त्याला समजलं की वडिलांनी जे काही केलं ते त्याच्या हितासाठीच सर्व केलं होतं. त्यामुळे वडिलांच्या बद्दलचा प्रेम आणि आदर अधिक वाढला. आपण दुसऱ्या अध्यायामध्ये श्लोक शिकलो होतो बघा, कृष्ण अर्जुनाला सांगतात, कर्मण्येवाधिकार असते म्हणजे काय, तू कर्म करू शकतोस अर्जुना, पण मा फलेषु कदाचन, म्हणजे कर्माच्या फळाची अपेक्षा करू नकोस. आपल्या कर्मफळास आपण कारणीभूत आहोत असं तू समजू नकोस.
तरच कर्तव्य न कर म्हणजे कर्तव्य करण्यामध्ये तुला आसक्ती वाटणार नाही आणि कर्मफळामध्येही तू आसक्त होणार नाहीस. तर हे महत्वाचं आहे. आपण लक्षात ठेवलं पाहिजे की इथे भौतिक जगात स्वामित्वाची भावना आपण ठेवली ना, की हे माझं धन आहे, माझी जमीन आहे. आता ह्या जमिनीचा वापर, ह्या धनाचा वापर मी माझ्या मनाला येईल तसा करेन, या पैशाच्या बळावरती मी इतरांना त्रास देईन. तर ही सर्व गोष्टी ज्या आहेत ना, कर्मबंधनाला कारणीभूत होतात. पण हे सामर्थ्य मला भगवंतांनी दिलंय. माझं भाग्य आहे की या धनाचा वापर मी योग्य प्रकारे केला आणि कार्य भगवंतांना अर्पण केलं, तर हा निष्काम कर्मयोग ठरेल. तर आता इथे कृष्णांनी हेच सांगितलंय. दुसऱ्या ह्याच्यामध्ये कृष्ण सांगताय की कोणी व्यक्ती आता ज्ञानी असेल, त्याने माझ्याकडे ज्ञान आहे भौतिक वस्तूबद्दल असं समजून त्याचा अहंकार असला नाही पाहिजे, अनासक्ती असली पाहिजे कुठल्या गोष्टीबद्दल. आता दोन कर्माचा मार्ग आणि ज्ञानाचा मार्ग अशा दोन्ही मार्गांबद्दल कृष्ण इथे बोलतात की कर्मयोग आणि ज्ञानयोग. कर्मयोगामध्ये मनुष्य काय करतो? भौतिक कर्म करतो आणि त्याचं फळ भगवंतांना अर्पण करतो. असं केल्याने क्रमशः त्याचं शुद्धीकरण होतं आणि जेव्हा चित्त शुद्ध होतं त्या ठिकाणी ज्ञानाचा उदय होतो. पण आता जर कोणी ज्ञानी आहे, या सगळ्या गोष्टींचा त्याग करून हिमालयात जायचं असं ठरवतो आणि तो काय विचार करतो की मी ज्ञानी आहे, मी संन्यासी आहे, मी कर्म संन्यास घेतला म्हणजे कर्म करणारच नाही, कर्मफळाकडे पण मी अनासक्त आहे आणि कर्माकडेही अनासक्त आहे. काहीच न करता मी हिमालयात जाऊन राहीन. पण आता विचार करा, अशा व्यक्तीची चित्तशुद्धी झालेली नाहीये, अजूनही भौतिकाचे विचार त्याच्या मनामध्ये आहेत, त्यामुळे तो कालांतराने भौतिकात ओढला जाईलच. जसं आपण विश्वामित्र ऋषींचं उदाहरण घेतो की अनेक हजारो वर्ष तपस्या करून पण मेनकेमुळे ते विचलित झाले. सौभरी मुनींचं उदाहरण आहे, हजारो वर्ष तपस्या करत होते पण माशांचा प्रणय बघून त्यांनी विवाह करायचं ठरवलं. तर अशा वेळी असा व्यक्ती समाजाच्या निंदेचा विषय बनतो की गेला होता संन्यास घ्यायला पण आला परत, काही जमलं नाही. तर त्यामुळे ज्ञानीसाठी हा धोका आहे की पूर्ण चित्तशुद्धी जर का झालेली नसेल तर त्याची परत भौतिकामध्ये पतनाची शक्यता असते. कृष्ण अर्जुनाला काय सांगतात की तुझ्यासाठी कर्मयोग अधिक योग्य आहे. तू क्षत्रिय आहेस, क्षत्रियाच्या कर्तव्याचं पालन कर, यानेच तू सुखी होशील. म्हणजे कर्तव्य कर आणि माझ्या आदेशानुसार तू कर्म कर आणि कर्मफळ मला अर्पण कर. म्हणजे माझ्या आदेशाच्या नुसार अर्जुना तू युद्ध कर. आणि हेच भगवंतांनी त्याला आदेश दिलेला आहे की माझ्या सेवेत केलेलं ते कार्य होईल. माध्यम तू राहशील अर्जुना, विहित कर्म करशील आणि विहित कर्म करण्याचं जे फळ असेल ते मात्र तू मला अर्पण करशील, म्हणजे निष्काम कर्मयोग होईल. आता ज्ञानयोग करणारा आणि कर्मयोग करणारा या दोघांनीही साध्य करायचं जे ध्येय आहे ना, ते एकच असतं, पण त्यांचा मार्ग वेगळा असतो. तर हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. इथे कृष्ण अर्जुनाला सांगतायत की मी शरीर नसून मी आत्मा आहे. हे केवळ ज्ञान प्राप्त करून मुक्ती होऊ शकत नाही. मी शरीर नसून मी आत्मा आहे हे जाणून तशी कर्मही करावी लागेल. ही कर्म म्हणजे कुठली? कृष्ण भावना भावित कर्म. आता पूर्णपणे ज्ञानयुक्त झालेला कृष्ण भावना भावित कर्म करूनच आपली प्रगती साध्य करू शकतो. कृष्ण भावनेने कर्म केलं नसेल, म्हणजे कृष्णांच्या आनंदासाठी केलं नसेल, तर ते सकाम कर्म असेल. सकाम कर्म म्हणजे स्वतःच्या आनंदासाठी केलेलं कर्म आणि अशा कर्मापासून संन्यास घेतल्याने चित्तशुद्धी होत नाही, हे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. तर एखादा व्यक्ती आहे ज्याला आता गुलाबजाम खूप खायला आवडतात, पण अचानक त्याने ठरवलं आजपासून मी काही गुलाबजाम खाणार नाही. बघा, गुलाबजामाच्या प्रती त्याची अनासक्ती झालेली नाहीये, असाच त्याने अचानकपणे ठरवलेला आहे. जसा कोणी अचानकपणे म्हणतो की सर्व कर्म त्यागून मी आता कर्म संन्यास घेऊन हिमालयात जातोय, पण त्याची चित्तशुद्धी झालेली नाहीये. पण गुलाबजामाच्या प्रती अनासक्ती न झाल्याने कालांतराने व्यक्तीच्या समोर जेव्हा स्वादिष्ट गरमागरम गुलाबजाम येतील तेव्हा मात्र त्याला तो संयम राहणार नाही, तो खाणारच आहे. पण जेव्हा व्यक्ती कृष्ण भावना भावित असेल तेव्हा तो विचार काय करतो की हे गुलाबजाम स्वादिष्ट आहेत पण हे कृष्णांना अर्पण केलेले नाहीयेत. हे ज्ञान असतं की कृष्णांना अर्पण न करता मी एखादी गोष्ट खाल्ली तर ती मला बंधनासाठी कारणीभूत होईल, त्यामुळे मी प्रथम कृष्णांना अर्पण करेन तेव्हाच ही वस्तू मी अन्नपदार्थ खाऊ शकेन. हा संयम त्याच्याकडे येतो, कारण स्वतःच्या इंद्रिय तृप्तीपेक्षा कृष्णांना संतुष्ट करणं हे त्याला महत्वाचं वाटतं आणि अशा प्रकारे करीत राहिल्याने स्वतःसाठी कार्य करून आनंद प्राप्त करण्यापेक्षा कृष्णांना हे करून कृष्णांना अर्पण करून त्या सेवा कार्य करण्यामध्ये तो अधिक समाधानी असतो.
आणि कृष्णांना कसं संतुष्ट करता येईल मला या प्रकारे, अशी विविध कार्यात तो संलग्नही होतो आणि याचा परिणाम म्हणजेच तो क्रमशः त्याची चित्तशुद्धी होत जाते. इथे त्याच्या विचारामध्ये कृष्ण केंद्रस्थानी असतात बघा. निष्काम कर्मयोगी जो असतो तो, त्यांची संतुष्टी महत्वाची असते. तर निष्काम म्हणून निष्काम भावाने जेव्हा कर्म केली जातात तर ती एका दिव्य स्तरावरून केली जातात असं म्हटलेलं आहे. मला एखादी अन्नपदार्थ आवडतो, तो समोर असला आणि मी खाल्ला आणि मला खूप बरं वाटलं, हे स्वतःच्या जिभेसाठी केलेलं भौतिक स्वरूपाचं कार्य झालं. पण कृष्णांचा विचार करून आपण ज्या वेळेला कार्य करतो, कृष्ण भावनाभावित कार्य करतो, की जिभेच्या स्वादासाठी अर्पण केलेलं शाकाहारी अन्न जरी असेल तरी ते बंधनाला कारणीभूत होतं. प्रथम मला कृष्णांना अर्पण केलं पाहिजे अन्न आणि मग प्रसाद ग्रहण केला पाहिजे. हे निष्काम भावनेने केलेलं कार्य आहे, कृष्णांच्या सेवेत केलेलं कार्य, त्यामुळे आपण बंधनामध्ये अडकत नाही. आता इथे समजून घ्या की जे कार्य कृष्ण भावना भावित नाही म्हणजे भौतिक स्वरूपाचं कार्य आहे, म्हणजे सकाम कर्म आहे ते, आणि ते कृष्णांच्या आनंदासाठी नसल्याने स्वतःच्या आनंदासाठी असल्याने त्याला भौतिक कार्य म्हटलेलं आहे. आता या कर्माचं फळ आपल्याला प्राप्त होईल सकाम कर्माचं. मग कोणाला आता व्यवसायामध्ये खूप नफा प्राप्त झाला, मग तो व्यक्ती जर का म्हणाला की हा पैसा ही माया आहे, माया म्हणजे काय म्हणतो ना आपण, भ्रम आहे, माया शक्तीचा प्रभाव आहे त्याच्यामध्ये, तर ही माया आहे आणि आता हिला मी अगदी गरजेपुरताच वापरणार आणि इतर नफ्याला मी आता हातच लावणार नाही, तो पैसा मी त्याचा त्याग करणार. पण असा त्याग अपूर्ण म्हटलाय, कारण न ते कर्म ना कर्माचं फळ कृष्णांच्या बरोबर जोडलं गेलेलं आहे. अशा भौतिक त्यागाला फल्गू वैराग्य असं म्हणतात, जे वैराग्य फार काही टिकत नाही आणि परत त्या व्यक्तीची त्या भौतिक गोष्टीकडे आसक्ती होण्याची पूर्ण शक्यता राहते, कारण चित्तशुद्धी न होताच त्याने कर्मफळाचा त्याग केलेला आहे. आता या उलट जो ज्ञानी आहे तो ज्ञान घेतो की सर्व गोष्टींचे उगम कृष्ण आहेत, भौतिक सृष्टीचे रचयिता ते आहेत, आपले पालन करता ते आहेत. मी व्यवसाय करत जरी असलो तरी ते व्यवसाय करत असताना मला ज्या गोष्टींचा उपयोग होतो, जसं माझं शरीर आहे, माझी इंद्रिय आहेत, माझी बुद्धी आहे, ही शक्ती मला कृष्णांनी दिलेली आहे. त्यामुळे ती वापरून मिळणाऱ्या संपत्तीवरती अधिकारही कृष्णांचाच आहे. त्यामुळे सर्व भौतिक गोष्टींचे स्वामी कृष्णच आहेत आणि सर्व गोष्टी ह्या त्यांच्या सेवेतच आपल्याला उपयोगी आणल्या पाहिजेत. हा पूर्ण त्याग झाला. सर्व काही कृष्णांचंच आहे. मग आपण त्याग कसला करणार, संन्यास कशापासून घेणार? सर्व काही जर का कृष्णांचीच संपत्ती आहे तर त्यांच्याच सेवेत उपयोगात मला आणलं पाहिजे, तेव्हाच तो खऱ्या अर्थाने स्थित आहे संन्यासात असं म्हटलं जाईल. आता तिसऱ्या अध्यायामध्ये आपण हे शिकलो होतो बघा, पूर्णपणे आत्मसाक्षात्कारी जो झालेला आहे, म्हणजे आत्म्यामध्ये जो रममाण झालेला आहे, तर त्या व्यक्तीला म्हणजे कृष्ण भावना भावित व्यक्तीला इतर कर्तव्य काही राहत नाही, कारण त्याने आत्मसाक्षात्काराचा स्तर गाठलेला आहे. पण कृष्ण म्हणतात आत्मसाक्षात्कारी व्यक्तीला आपलं विहित कर्म करून जो हेतू प्राप्त करायचा असतो, म्हणजेच कर्म करण्याच्या मागे त्याला काही कारण नसतं, पण तरी सामान्य जनांपुढे ती शिकवण राहावी, एक उदाहरण राहावं म्हणून तो ते कर्म करत राहतो. जसं जनक महाराजांचं उदाहरण आपण बघितलं की ते आत्मसाक्षात्कारी होते, पण सामान्य जनांच्या पुढे उदाहरण घालून देण्यासाठी राजा म्हणून ते विहित कर्माचं आपलं आचरण करत राहिले. म्हणजे जो पूर्णपणे कृष्ण भावना भावित झालेला आहे, त्याला आत्मसाक्षात्कार झालेला आहे, त्याला या भौतिक जगाविषयी जराही आस्था नसते. पण तोही कर्मसन्यास न घेता इतर लोकांनी जीवन कसं जगावं, कसं कर्म करावं यासाठी कर्म करत राहतो. तर इथे बघा श्लोक हा दिलेला आहे ना, हा वाचूया आपण, याचा अर्थ समजून घेऊया. माताजी हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्रील रूप गोस्वामी द्वारा भक्ती रसामृत सिंधू मध्ये प्रपंचिकताय बुद्ध्या हरि संबंधी वस्तुना मुमुक्षुभि परित्यगो वैराग्यम फाल्गु कथ्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मुक्ती प्राप्त करण्यासाठी उत्सुक असणारा मनुष्य भगवंतांशी संबंधित वस्तूंचा भौतिक समजून त्याग करतो, तेव्हा त्याच्या वैराग्याला अपूर्ण वैराग्य म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर हा जो श्लोक आहे भक्ती श्रील रूप गोस्वामी यांच्या भक्ती रसामृत सिंधू या पुस्तकातून घेतलेला आहे. हे पुस्तक लेव्हल 3च्या अभ्यासक्रमाचा भाग आहे आणि याचा अर्थ इथे काय सांगितलाय की कृष्ण भावना रहित संन्यास हा अपूर्ण असतो आणि अशा प्रकारच्या संन्यासाने साधकाला मुक्ती मिळत नाही. अस्तित्वात ते सर्व गोष्टींचे स्वामी कृष्ण आहेत असं समजून कुठल्याही गोष्टीवर स्वतःचा अधिकार जो सांगत नाही त्याला पूर्ण वैराग्य किंवा पूर्ण त्याग प्राप्त होतो. तर त्यासाठी श्रीला प्रभुपादांचं उदाहरण आपण घेऊ शकतो. बघा, श्रीला प्रभुपाद
प्रवचन देत असताना माईकचा वापर करत असत किंवा त्यांची प्रवचनं रेकॉर्ड करण्यासाठी त्यांनी डिक्टाफोनचा वापर केला. परदेशात जाऊन कृष्ण भावनेचा प्रचार प्रसार करण्यासाठी त्यांनी कधी विमानानेही प्रवास केला. परदेशात जाऊन वेगवेगळ्या ठिकाणी जेव्हा ते जात असत प्रवचन द्यायला, तेव्हा त्यांनी गाडीचा वापर केला. आता या सगळ्या भौतिक गोष्टी आहेत. मग या सर्व भौतिक गोष्टींचा त्यांनी वापर केला म्हणून श्रीला प्रभुपाद यांना संन्यासी म्हणायचं नाही का? तर नाही, असंही नाही. श्रीला प्रभुपाद आजही संन्यासी आहेत, कारण त्यांनी या सर्व गोष्टींचा उपयोग भगवत सेवेमध्ये केला, सर्वांपर्यंत कृष्ण भावना पोहोचवण्यासाठी केला. त्यामुळे हा पूर्ण त्याग आहे, जो कृत्रिम संन्यासापेक्षा अधिक श्रेष्ठ आहे. मिथ्या अहंकार असला ना मनुष्याकडे, तर त्यावेळेला तो स्वतःच स्वामित्व गाजवतो. मिथ्या अहंकाराच्या मागचं कारणच आहे अज्ञान, मायाशक्तीचा प्रभाव. पण जो आत्मसाक्षात्कारी व्यक्ती आहे, कृष्ण भावना भावित व्यक्ती आहे, तो हे जाणतो की माझा देह पण मी माझा म्हणू शकत नाही, या देहावर पण माझं स्वामित्व नाहीये. म्हणून आपलं शरीर, मन, बुद्धी, आपली वाणी, आपलं जीवन, पूर्ण संपत्ती इत्यादी सर्व गोष्टी तो कृष्णांच्या सेवेमध्ये समर्पित करतो. त्यामुळे तत्काल कृष्णांशी तो नातं जोडतो. जी कृष्ण भावनेची पूर्णावस्था आहे, जसे श्रेष्ठ आहे, संत आहे, श्रीला प्रभुपाद, हे ह्या प्रकारे त्यांची मनोभावना होती. आणि या उलट मिथ्या अहंकारामुळे भौतिक गोष्टींबरोबर मनुष्य नातं जोडून घेतो, त्यांच्यावर स्वामित्व गाजवतो, भोग करतो आणि असा व्यक्ती कृष्णांपासून खूप दूर असतो. म्हणजे कसे परस्पर विरोधी स्तर आहेत बघा. एका ठिकाणी भौतिक अशी संलग्नता आहे, स्वामित्व गाजवून भोग करण्याची प्रवृत्ती आहे, आणि कृष्ण भावनेचा स्तर म्हणजे कृष्ण स्वामी आहेत, सर्व काही त्यांना समर्पित आहेत, ते भोगता आहेत असं समजून त्यांच्या सेवेमध्ये रुजू होणं हा कृष्ण भावनेचा स्तर झाला. हे दोन परस्पर विरोधी स्तर आहेत. आता इथे तिसऱ्या श्लोकाकडे आपण येऊ, बघू काय सांगितलंय आपल्याला. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्ञेय स नित्य संन्यासी यो न द्वेष्टि न कांक्षति निर्द्वंद्वो हि महाबाहो सुखम बंधात प्रमुच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे महाबाहो अर्जुना, जो द्वेष करीत नाही तसेच आपल्या कर्मफळांची आकांक्षा करीत नाही, तो नेहमी संन्यासीच असल्याचे जाणावे. सर्व प्रकारच्या द्वंद्वातून मुक्त असणारा असा मनुष्य सहजपणे भौतिक बंधन पार करून पूर्णपणे मुक्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता पूर्णपणे कृष्ण भावना भावित असणारा व्यक्ती निश्चितपणे जाणतो की कृष्ण हे सर्वश्रेष्ठ आहेत, परिपूर्ण आहेत आणि आपण त्यांचे अंश आहोत. तर त्यामुळे भगवंतांच्या सेवेत असा ज्ञानी पूर्णपणे समर्पित असतो. हा परिपूर्ण कृष्ण भावना भावित व्यक्तीच संन्यासी असतो, कारण त्याला आपल्या कर्मांच्या प्रती द्वेषही वाटत नाही, की काय करावं लागतंय, कुठलं कर्म करतोय असे त्याला वाटत नाही, आणि आपल्या कर्मफळांच्या प्रतीही त्याला खूप आसक्ती नसते. त्याला भगवंत आणि तो यांच्यामध्ये काय संबंध आहे हे स्पष्टपणे माहिती असतं. एक सेवक म्हणून तो कृष्णांच्या प्रत्यर्थ कार्य करत असतो. त्यामुळे तो भौतिक जगामध्ये जरी असला ना तरी असा व्यक्ती मुक्तच म्हटला जातो. आता कर्मफळ आपण म्हणतो कुठल्या रूपाने आपल्याला मिळतं, तर सुख दुःख आपल्या वाटेला येतात, कधी हानी लाभ येतो, म्हणजे द्वंद्व रूपाने हे आपल्याला मिळतं. कधी सुख मिळतं, कधी दुःख मिळतं. आता जेव्हा दुःख येईल तेव्हा तो व्यक्ती द्वेष करेल की कशासाठी मला हे दुःख मिळतंय परमेश्वरा. पण सुख मिळेल तेव्हा हे सुख असंच राहावं असं त्याला वाटत राहील. तर ही जी अपेक्षा आहे ना, तर ही द्वंद्व झाली. पण जो आता दोन्ही परिस्थितीमध्ये जो सम राहील, येणाऱ्या सुखदुःखाने प्रभावित होणार नाही, तो संन्यासी म्हटलेला आहे. आता हा संन्यासी भगवंतांच्या बरोबर जोडला गेला असल्याने आनंदाचा अखंड प्रवाह त्याला मिळतोय. आनंदाचा अखंड प्रवाह कोण आहे? आनंदाचा उगम कोण आहे? कृष्ण आहेत. आणि त्यांच्याच बरोबर जोडला असल्यामुळे तो अखंड प्रवाह त्याला मिळत राहतो. त्यामुळे तो आत्मतृप्त असतो. बाहेरून इंद्रिय तृप्तीद्वारा मिळणाऱ्या सुखदुःखांपासून तो दूर असतो. आता काही विद्यार्थी असतात बघा, परीक्षेची तयारी खूप एकाग्रतेने करत असतात. त्या परीक्षेतून मला यश प्राप्त करायचे हे ध्येय त्यांना अगदी दृढ असतं त्यांच्यामध्ये, आणि त्यासाठी अत्यंत सिन्सिअरली ते तयारी करतात. मग या अभ्यासाच्या व्यतिरिक्त त्यांचं इतर कुठे त्यांना म्हणजे लक्ष द्यायला त्यांच्याकडे वेळच नसतो. सिनेमा, नाटक, मित्रांच्या बरोबर बाहेर जाणं असं ते गोष्टी करत नाहीत. तर ते आणि त्यांना ते करत नाहीत म्हणून त्यांना वाईटही वाटत नाही, कारण त्यांच्या मनात जे असतं ना ते ध्येय त्यांचं पक्क असतं. विचार सतत असतो त्यांचा की मला ही परीक्षेचं यश प्राप्त करायचंय. त्यामुळे त्यांचं मन इकडे तिकडे भरकटत नाही आणि परीक्षेच्या तयारीकडे फोकस्ड राहून
ते कार्य करत राहतात. तर जसा हा संन्यासी बघा आत्मतृप्त म्हटलेला आहे, कारण भगवंतांकडून मिळणाऱ्या आनंदाचा प्रवाह त्याला सतत मिळत असतो. तर कृष्ण कसे आहेत, पूर्ण म्हटले जातात ना, आपण त्यांचे अंश आहोत. सच्चिदानंद असं म्हटलं जातं कृष्णांना. आणि आपला आत्मा हा असल्याने तर तोही सच्चिदानंद आहे. सच्चित आनंद असे 3 शब्द एका या ह्याच्यात आलेले आहेत बघा. तर सत म्हणजे काय, तर शाश्वत. चित म्हणजे ज्ञानाने परिपूर्ण आणि आनंद म्हणजे आनंदमय, आनंदाने परिपूर्ण. म्हणजे गुणात्मक दृष्ट्या आपला आत्मा हा कृष्णांच्या सारखाच आहे. जसं आता एखाद्या वस्तूचा संपर्क अग्नी बरोबर आला तर अग्नीचा गुणधर्म जो आहे उष्णता किंवा तप्त होणं, त्या वस्तूतही होतो बरोबर ना. आपण अग्नीमध्ये एखादा चमचा पकडला तर काही वेळाने तो चमचाही गरम होतो. तसंच आहे. तसाच आपला आत्मा हा कृष्णांपासून आल्यामुळे गुणात्मक दृष्ट्या तो कृष्णांच्या सारखा सच्चिदानंदमयीच आहे. पण परिमाणात्मक दृष्ट्या कृष्ण पूर्ण किंवा विभू आहेत आणि आपला आत्मा हा अंश आहे किंवा अणू आहे. म्हणजे आगीचा वणवा आणि एखादी आगीची एखादी ठिणगी त्यातून निघालेली, या दोघांमध्ये कसा फरक आहे तसा आहे. आता ही ठिणगी या आगीच्या वणव्यातूनच आलेली आहे, त्यामुळे गुणात्मक दृष्ट्या ती तप्तता हा गुण त्या ठिणगीमध्ये पण आहे. पण परिमाणात्मक दृष्ट्या वणवा कसा आहे, विध्वंसक आहे, खूप मोठ्या प्रमाणात आहे. आणि ठिणगी ही छोटीशीच असल्यामुळे तिचा केवळ चटकाच लागू शकतो, क्षमता कमी आहे. तसंच आत्म्याचा परिमाणात्मक दृष्ट्या भगवंतांपासून वेगळा आहे. त्यामुळे आपला आत्मा भगवंतांच्या बरोबर कधी एकरूप होत नाही, अंश हा अंशच राहतो, कधी पूर्णामध्ये तो विलीन होत नाही असं म्हटलेलं आहे. आणि आपण जेव्हा भगवत धामात जातो तर त्यावेळेला भगवंतांच्या बरोबर विलीन होत नाही, आपलं अस्तित्व हे वेगळं राहतं. पण गुणात्मक दृष्ट्या मात्र आपण सच्चिदानंदमय स्वरूप प्राप्त करतो. म्हणून इथे म्हटलेलं आहे गुणात्मक दृष्ट्या आपण एक समान आहोत, पण परिमाणात्मक दृष्ट्या मात्र आपण भिन्न आहोत. जसा समुद्र आणि समुद्राच्या पाण्याचा थेंब हे पण आपण उदाहरण घेऊ शकतो. दोन्ही गुणात्मक दृष्ट्या एक समानच असतात. जे घटक समुद्राच्या पाण्यात आहेत ते एका थेंबात पण तसेच आहेत. पण परिमाणात्मक दृष्ट्या समुद्र कसा आहे, खूप विशाल आहे, शक्तिशाली आहे. कोणी मनुष्य त्याच्यात बुडूनही मृत्यू होऊ शकतो. पण समुद्राच्या पाण्याच्या थेंबाने ते शक्य होऊ शकत नाही. म्हणून गुणात्मक दृष्ट्या समान पण परिमाणात्मक दृष्ट्या भिन्न. तसंच आता हा आपला आत्मा बघा, आत्म्याचं कार्यक्षेत्र काय, आपलं शरीर ज्या देहामध्ये तो स्थित आहे. आणि भगवंतांचं कार्यक्षेत्र कसं आहे, खूप मोठं, अनंत कोटी ब्रह्मांड त्याचे स्वामी आहेत ते. आत्म्याकडे आत्मा कुठल्या देहाचा स्वामी आहे, ज्या शरीरात तो स्थित आहे, तेवढंच त्याचं कार्यक्षेत्र आहे. आंशिक स्वातंत्र्य आहे आत्म्याकडे, पण भगवंतांकडे पूर्ण स्वातंत्र्य आहे, स्वराट म्हटलं जातं त्यांना. तर हा आपल्यामध्ये भेद आहे भगवंतांच्या मध्ये आणि आपल्या आत्म्यामध्ये, जरी गुणात्मक दृष्ट्या आपण एकसारखे असलो तरी. आता चौथा बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सांख्ययोगौ पृथक् बाला प्रवदन्ति न पंडिता एकमप्यास्थित सम्यक् उभयोर्विन्दते फलम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. केवळ अज्ञानी लोकच भक्तियोग कंसात कर्मयोग भौतिक जगताच्या विश्लेषणात्मक अध्ययनापासून सांख्ययोग भिन्न आहे असे म्हणतात. वास्तविक ज्ञानीपुरुष म्हणतात की या दोन्ही मार्गांपैकी कोणत्याही एका मार्गाचे चांगल्या रीतीने जो अनुसरण करतो त्याला दोन्ही मार्गाचे फळ प्राप्त होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे कर्मयोग आणि ज्ञानयोग दोन्हींनी साध्य करायचं ध्येय एकच आहे, आत्मज्ञान प्राप्त करणं किंवा परमसत्याची प्राप्ती करणं. आणि दोन्ही केल्याने एकाच ध्येयाची प्राप्ती होते. कर्मयोगी कर्म करतो, कर्माचं फळ भगवंतांना अर्पण करतो आणि प्रगती करतो. ज्ञानी कर्म करणार नाही असं म्हणतो, कर्मफळ पण त्यामुळे प्राप्त होत नाही आणि अनासक्त होऊन राहतो आणि क्रमशः परब्रह्माची प्राप्ती करतो. पण कृष्ण अर्जुनाला सांगतात की तुझ्यासाठी मात्र कर्मयोगच जास्त श्रेष्ठ आहे. कर्मसन्यास हा मार्ग तुझ्यासाठी योग्य असणार नाही, तर तू स्वतःला कर्मयोगात संलग्न कर. आता दुसऱ्या अध्यायामध्ये कृष्णाने शरीर आणि आत्मा याच्यातला भेद अर्जुनाला समजावून सांगितलाय. देहिनो अस्मिन यथा देहे या श्लोकापासून कृष्णांनी सुरुवात केली होती. तर आता सांख्य समजवलं त्याच्यामध्ये. तर सांख्ययोगामध्ये प्रगती करून मनुष्य ज्ञानी बनतो, ज्ञान घेतो सांख्ययोग करून. सांख्य म्हणजे आपण काय म्हटलं होतं, विश्लेषण, की शरीर कशाचं बनलेलं आहे, कुठल्या तत्वांचं बनलेलं आहे, मग हा आत्मा कशाचा बनलेला आहे, हे सगळं सांख्य जाणून
स्पष्टपणे आत्मा आणि शरीर यातला भेद त्याला समजतो आणि हा अभ्यास करून त्याला आत्मसाक्षात्कार करून घेता येतो. सगळं काही भौतिक सोडून हिमालयात जेव्हा तो जातो तेव्हा त्याला ज्ञानयोगी म्हटलं जातं, म्हणजे तो सांख्ययोगी असंही त्याला म्हणतात आणि कर्मसन्यासाचा मार्ग तो स्वीकारतो. आणि जो आता इथे कर्मयोगी आहे तो भौतिकातच राहतो, कर्मही करतो, पण कर्माचं फळ मात्र तो भगवंतांना अर्पण करतो. भौतिक शरीर आणि आत्मा याचं विश्लेषणात्मक अध्ययन करणारा सांख्ययोगी म्हटलेला आहे. आणि अशाश्वत अशा भौतिक जगाचं विश्लेषण तो करत असतो. भौतिक जगातलं सर्व काही क्रिया ह्या अशाश्वत स्वरूपाच्या आहेत, भौतिक जग हे अशाश्वत आहे हे त्याला अंततः समजतं, तेव्हा त्याला विरक्ती उत्पन्न होते. असं ज्ञान अंततः म्हणजे या सगळ्या गोष्टीचं ज्ञान घेता घेता अंततः तो कृष्णांपर्यंतच पोचतो. पण भक्तियोगी कसा आहे, तो प्रथमच मानतो, गुरु साधू शास्त्र यांच्या आधारावर मानतो की कृष्ण हे सर्वश्रेष्ठ आहेत. त्यामुळे म्हटलंय की या दोघांनी म्हणजे कर्मयोगी असेल किंवा सांख्ययोगी असेल किंवा ज्ञानयोगी असेल, गाठायचं ध्येय हे एकच आहे. आता 5वा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यत्सांख्ये प्राप्यते स्थानं तद्योगैरपि गम्यते. एकं सांख्यं च योगं च यः पश्यति स पश्यति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सांख्य योगाद्वारे प्राप्त होणारे स्थान भगवत भक्तीद्वारेही प्राप्त होऊ शकते हे जाणून सांख्ययोग आणि भक्तियोग एक समान असल्याचे पाहणारा मनुष्यच यथार्थ दृष्टीने पाहणारा होय. हरे कृष्ण. हा 6वा पण माताजी वाचा, एकत्र वाचूया आणि समजून घेऊया मग. हरे कृष्ण. संन्यासस्तु महाबाहो दुःखमाप्तुमयोगतः योगयुक्तो मुनिर्ब्रह्म न चिरेनाधिगच्छति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवत भक्तीमध्ये युक्त न होता केवळ सर्व कर्मापासून संन्यास घेतल्याने मनुष्य सुखी होऊ शकत नाही, परंतु भक्तीमध्ये युक्त असलेल्या मुनी विनावलंबन ब्रह्माची प्राप्ती करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता सांख्ययोग योगी आपण म्हटलं विश्लेषण करून तत्वज्ञानाद्वारे मनुष्य म्हणजे सांख्ययोगी जो असतो तो विश्लेषण करतो आणि या तत्वज्ञानापर्यंत पोचतो की हा जो जीव आहे भौतिक जगातला, हा भौतिक जगातला अंश नसून परमात्म्याचा अंश आहे. त्यामुळे त्याला भौतिक जगाची आसक्ती उरत नाही. म्हणजे आपण म्हटलं ना, ध्येय सेमच आहे दोघांनी गाठायचं, पण मार्ग वेगळा आहे. सांख्य म्हणजे विश्लेषणाचा मार्ग आहे. जसं आपण उदाहरण घेतलं होतं, एखादा स्टीलचा ग्लास असेल तर मग ह्याच्यामध्ये ह्या स्टेनलेस स्टीलमध्ये कुठले धातू आहेत, किती प्रमाणात आहेत, अशुद्धता कुठल्या आहेत, याचं प्रमाण किती, असं खोल विश्लेषण करायचं घटकांचं, अगदी अणूच्या स्तरापर्यंत पोचायचं. तर हा सांख्ययोगी असं विश्लेषण करतो की आपला हा जो देह आहे तो कशाचा आहे, पंचमहाभूतांचा आहे. पण आत्मा मात्र पंचमहाभूतांचा नाहीये, हा दिव्य स्वरूपाचा आहे आणि हा शरीरापासून वेगळा आहे. आता ह्या निष्कर्षणाला या निष्कर्षाला तो विश्लेषणाच्या द्वारे पोचतो. सांख्ययोगी ज्ञान घेतो, विश्लेषण करतो आणि मग या निष्कर्षा परत पोचतो की आत्म्याचा भौतिकाशी काही संबंध नाही, तो परमात्म्याचा अंश आहे. त्यामुळे त्याला समजतं की मी जर का हा आत्मा जर का परमात्म्याचा अंश असेल तर मला परमात्म्याशी जोडून घेतलं पाहिजे. त्यामुळे भौतिक जगापासून तो अनासक्त होतो आणि मग परमात्म्याच्या सेवेत स्वतःला जोडतो. पण भक्तियोगी प्रथमच कृष्णांवरती श्रद्धा ठेवून त्यांच्याकडे तो आकर्षित होतो, कृष्णांच्या सेवेत जोडून घेतो, त्याच्या इंद्रियांना कृष्णांच्या सेवेमध्ये अतिशय आनंद मिळतो आणि त्या पुढे भौतिकातले भोग त्याला तुच्छ वाटून भौतिकाकडे अनासक्त होतो. म्हणजे सांख्ययोगी आणि भक्तियोगी दोघंही समानच म्हटलेत, दोघेही भौतिकाकडे अनासक्त आहेत आणि कृष्णांच्या सेवेत आहेत. जो हे समजू शकतो त्याला ज्ञानाची दृष्टी आहे असं म्हटलेलं आहे आणि तो सर्व गोष्टी यथार्थ रूपाने पाहू शकतो. पण सांख्य योगाला हे विश्लेषण करून या निष्कर्षापद पोचायला अनेक जन्म लागू शकतात. तिथे भक्तियोगी मात्र गुरु साधू आणि शास्त्र जे ह्या निष्कर्षाला आधीच पोचलेले आहेत की कृष्ण हे साक्षात परमपुरुषोत्तम भगवान आहेत, सर्वश्रेष्ठ आहेत, सर्व लोक महेश्वर आहेत, सर्व कारणांचं परम कारण आहेत, या गोष्टीचा निसंशय स्वीकार करतो आणि कृष्णांच्या सेवेत स्वतःला जोडून घेतो. जसं आता कोणी बघा व्यक्ती कंपनीमध्ये काम करतोय तर तो स्वतःला त्या कंपनीचा भाग मानतो, स्टाफ आहे तो,
कंपनीचा. तर मग जेव्हा सर्व कर्मचारी, सर्व स्टाफ कंपनीचा सदस्य म्हणून मन लावून काम करतात, ज्याचा काय होतो कंपनीच्या प्रगतीवरती परिणाम होतो. कंपनी चांगल्या प्रकारे कार्य करू लागते. मग बोनस म्हणून सर्व कर्मचाऱ्यांना, सर्व स्टाफला त्याच्यातला काहीतरी दिलं जातं. तर त्यामुळे काम करत राहायला प्रोत्साहन मिळतं. तसंच हा निष्काम कर्मयोगी स्वतःला भगवंतांचा अंश मानतो आणि कर्मफळाकडे आसक्ती न ठेवता भगवंतांना ते अर्पण करतो. आपण माळ्याचं उदाहरण पण बघितलं होतं, की मालक बागेमध्ये फुलझाडं उगवण्यासाठी माळ्याला बी आणून देतो. मग माळी बागेत ते लावतो, रोपं उगवतो, फुलं आली की ती मालकाला देतो. कारण तो हे जाणतो की ही बाग या मालकाची आहे, बीज मला त्याने दिलेले आहे, माझ्या कामाचं वेतनही मला माझे मालक देणार आहेत, त्यामुळे ही फुलं मला त्यांना सुपूर्त केली पाहिजेत. म्हणजे कर्ममाळी करतो आणि कर्माचं फळ जे आहे ते मालकाला देतो. हा, तर हे आपल्याला लक्षात ठेवलं. निष्काम कर्मयोगी हा असाच असतो, स्वतःला भगवंतांचा सेवक मानतो, भगवंतांनी दिलेलं कार्य तो करतो, शास्त्राच्या नुसार, वेदांच्या नुसार जशी कार्य आहेत त्याप्रमाणे करतो आणि आपल्या पूर्ण क्षमतेने, प्रामाणिकपणे समर्पित होऊन पूर्ण प्रयत्नांची शिकस्त करतो ती कार्य करताना आणि कर्मफळ भगवंतांना सुपूर्त करतो. आता इथे भक्त हनुमानांचं उदाहरण आहे. प्रभू रामचंद्रांच्या सेवेमध्ये सदैव समर्पित होते आणि अखंड आनंद प्राप्त करत होते. तर हा असा निष्काम कर्मयोगी असतो. भगवत भक्तीमध्ये अशा प्रकारे संलग्न असलेले जे संन्यासी असतात, आपली दिव्य कर्तव्य पार पाडत असताना खूप आनंदी असतात. पण जे सांख्य, तर्कवाद, वेदांत यांचं अध्ययन करणारे मायावादी संन्यासी असतात ना, ते भगवत भक्तीचं आस्वादन करू शकत नाही. आता निराकाराबरोबर जोडून घेणं हे अवघडच म्हटलेलं आहे. क्लिष्ट मार्ग आहे हा. आणि मग असा मार्ग ते मध्येच सोडून पण देतात. कुठल्या गोष्टीचा अभ्यास करू लागतात, पण त्याच्यात रस वाटलं नाही, त्यामुळे तो मार्ग सोडतात. कष्टप्रद होतं त्यांना. तर मायावादी संन्यासाचं त्या मार्गावरून पतन होतं. परत भौतिकामध्ये येऊन परोपकारी कार्यामध्ये ते संलग्न होतात. त्यामुळे कृष्ण भावना भाविक कार्यामध्ये संलग्न असलेला भक्त हा मायावादी संन्यासापेक्षा श्रेष्ठ मानलेला आहे. मायावादी संन्यासी म्हणजे काय? कृष्णाच्या ज्या निराकार रूपाला जो मानणारा आहे ना, त्याला मायावादी संन्यासी म्हटलेलं आहे. आणि निराकाराशी जोडून घेणं हे नेहमीच अवघड असतं. पण सगुण रूपाला मानणारा कोण आहे? वैष्णव संन्यासी आहे. तो भगवद्गीता, श्रीमद भागवतमच्या अभ्यासामध्ये स्वतःला जोडून घेतो आणि ज्ञान घेतो, बोध घेतो त्याच्यातून. आणि भौतिक कर्म जरी असा संन्यासी करत असला तरी कर्माच्या फळाप्रती तो पूर्णपणे अनासक्त असतो आणि भगवत भक्तीमध्ये तो कार्य करत असतो. तर कर्माचा संन्यास आणि भावित कर्म ही दोन्ही मार्ग मुक्ती देण्यास चांगले आहेत, पण दोन्हीपैकी भक्तियुक्त कर्म हे कर्म संन्यासापेक्षा श्रेष्ठ आहे. आता आपल्याला 6व्या श्लोकाच्या अर्थातून हे समजतं की आता हे दोन्ही प्रकारचे संन्यासी, मायावादी संन्यासी आणि वैष्णव संन्यासी, त्यांनी गाठायचं ध्येय एकच आहे, पण मार्ग वेगळे आहेत. मायावादी संन्यासाचा मार्ग क्लिष्ट आहे, त्यामुळे या मार्गाने जाताना ते कंटाळतात. कष्टप्रद मार्ग असल्यामुळे मार्गातून दूर होऊन परत भौतिकामध्ये संलग्न होतात. म्हणजेच अशा मायावादी संन्यासी आपल्या मार्गातून भरकटतो आणि कष्टप्रद मार्ग असल्याने अंतिम ध्येय गाठेलच अशी निश्चिती उरत नाही. पण वैष्णव संन्यासी मात्र भगवत सेवेत जोडला असल्याने आनंदी असतो, क्रमशः प्रगती करतो, भगवत धामात निश्चित प्रवेश करतो. पण मायावादी संन्यासाला कृष्ण भावनेची प्राप्ती करायला पण अनेक जन्म लागतात. कारण सांख्य, तर्कवाद अशा क्लिष्ट मार्गच त्याने निवडलेला असतो आणि हे करून अंततः तो कुठे पोहोचणार आहे? भक्तियोगापर्यंतच पोहोचणार आहे. कारण भक्तियोग हा अंतिम चरण म्हटलाय, त्याद्वारेच भगवंतांची प्राप्ती होऊ शकते. पण त्या चरणापर्यंत, त्या स्तरापर्यंत यायला पण त्याने मार्ग हा अत्यंत क्लिष्ट निवडलेला आहे. तर जसं आपण मुंबईवरून पुण्याला जायचं असेल तर बघा 2 हायवे आहेत ना, जुना हायवे आणि नवीन हायवे. तर जुना हायवे कसा आहे म्हटलं जातं, तो रस्ता चांगला नाही, खड्डे आहेत, दरडी कोसळतात, लवकर पोचत नाही, कधी कधी गाड्या पुढे सोडल्या जात नाही. पण नवीन हायवे तसा नाहीये, वेगाने गाडी जाऊ शकते, मुंबई गाठता येते पटकन. हा वैष्णव संन्यासाचा मार्ग हा असा आहे, परमलक्षाची प्राप्ती, भगवत प्राप्ती निश्चितपणे होते. पण जुना हायवे म्हणजे खडतर रस्ता, खडतर प्रवास, तसा हा मायावादी संन्यासाचा मार्ग आहे, अडीअडचणीचा क्लिष्ट मार्ग. ध्येय प्राप्ती होईलच असं सांगता येत नाही. आता किती वाजलेत? आपण एक श्लोक बघू आणि थांबू मग. 7वा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. योगयुक्तो विशुद्धात्मा विजितात्मा जितेंद्रियः
सर्वभूतात्म भूतात्मा कुर्वन्नपि न लिप्यते. हरे कृष्ण. माताजी, सगळ्यांना कॉन्टॅक्ट नंबर एकदा शेअर करायला सांगा ज्याने नाही केलेत. योजना माताजींनी हा त्यांची नाव सुद्धा टाकली. हा हा बरं, ज्या माताजींनी मेसेज टाकलाय बघा, ज्यांनी आधी आपले नंबर दिले नसतील त्यांची नावं माताजींनी दिलेली आहेत, त्या सर्वांनी आपले नंबर शेअर करावे. चॅटमध्ये सगळ्यांनी शेअर करा. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो भक्तिमय कर्म करतो विशुद्ध आत्मा आहे आणि आपले मन तथा इंद्रिय संयमित करतो, तो सर्वांना प्रिय असतो आणि सर्वजण त्याला प्रिय असतात. असा मनुष्य कर्म करीत असूनही कधीच बद्ध होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. विशुद्ध आत्मा म्हणजे ज्याची बुद्धी शुद्ध आहे. आणि बुद्धी शुद्ध कशी झाली तर शास्त्रांचं पालन करून ती शुद्ध झाली. आता भगवंतांच्या आदेशाचं जो पालन करतो आहे म्हणून इथे म्हटलेलं आहे योगयुक्त. शुद्ध बुद्धी म्हणजे शुद्ध बुद्धीची शक्ती त्याच्याकडे असल्यामुळे योग्य अयोग्य ठरवण्याची शक्ती पण त्याच्यामध्ये आलेली आहे, म्हणून त्याला योगयुक्त असं म्हटलेलं आहे. नाही, त्याला विशुद्ध आत्मा म्हटलेलं आहे. योगयुक्त म्हणजे काय की ज्याच्याकडे शुद्ध बुद्धीची शक्ती आहे, योग्य अयोग्य ठरवण्याची आहे. विशुद्धात्म्याचा अर्थ मी काय एकच मिनिट काहीतरी गोंधळ झाला. ज्याची बुद्धी शुद्ध आहे आणि बुद्धी शुद्ध कशी झाली तर शास्त्रांचं पालन करून, म्हणून तो विशुद्धात्मा आहे. शुद्ध बुद्धीमुळे योग्य अयोग्य ठरवण्याची शक्ती आहे, म्हणून तो योगयुक्त आहे. आता तिसरा शब्द काय सांगितलेला आहे, तो विजितात्मा आहे. विजितात्मा म्हणजे काय म्हटलंय, मनाच्या वेगांवरती तो नियंत्रण ठेवू शकतो. आणि चौथं म्हणजे मन संयमित असल्याने त्याची इंद्रिय पण संयमित आहेत, म्हणून त्याला जितेंद्रिय म्हटलेलं आहे. तर ज्याचे मन सदैव कृष्णांवरती स्थिर आहे, चित्त स्थिर आहे, ज्याचं विचलित होत नाहीये, असा व्यक्ती स्थिर असणारे, फोकस्ड असणारे, एकाग्र चित्त असणारे आणि जी इंद्रिय कृष्णांच्या सेवेमध्ये मग्न आहेत, त्यामुळे ती भगवंतांनी ही शक्तीच प्रदान झालेली आहे. ऋषिकेश म्हणतो ना त्यांना, इंद्रियांना नियंत्रण करणारे. त्यामुळे सर्व कार्य कृष्णांची अशा व्यक्तीशी जोडलेली असतात. कान ऐकतात ते भगवंतांची कथाच ऐकतात. जिभेने असा व्यक्ती केवळ कृष्ण ज्ञानच सांगतो आणि प्रसादच ग्रहण करतो. पायाने कृष्णांच्या संबंधित स्थळांना तो भेट देतो आणि हे करण्यात तो अत्यंत आनंदी असतो. जसं आता अर्जुनाने युद्ध केलं, वस्तुतः तो पूर्णपणे कृष्ण भावना भावित होऊन कृष्णांच्या आज्ञेचं पालन करत होता. तसंच युद्धभूमीवर कोणाचाही वध झालेला नव्हता. कृष्णांच्या आज्ञेनुसार सर्वांची म्हणतो तसं आपण आत्मा एक वस्त्र सोडून दुसरं वस्त्र धारण करतो असं आपण म्हटलेलं आहे ना, तसंच परिवर्तन झालेलं होतं. आत्मा कधीच नष्ट होत नाही. तर तसंच आपण समजलं पाहिजे की आपलं शरीर हे एका भाड्याच्या कराराच्या घरासारखं आहे बघा. काही तो 1 वर्षाचा करार असेल, 2 वर्षाचा करार असेल, तेवढा पुरतच आपल्याला मिळालेलं आहे. आणि या जीवनात प्रगती करायची असेल तर भगवंतांच्या आनंदासाठी कार्य केली गेली पाहिजेत. भगवंतांना काय आवडतं काय आवडत नाही हे जाणून घेतलं पाहिजे. जसं आपण आपल्या मुलांवर प्रेम करतो, त्यांच्या आवडी-निवडी जपतो आणि असं होत नाही ना की त्यांच्याबद्दल आपण काहीच विचार करत नाही. जेव्हा आपण हे करतो, त्यांना आवडत्या त्या गोष्टी करतो, तेव्हा हे नातं टिकून राहतं, प्रेम वाढतं नात्यामधलं. तसंच भक्तीमध्ये प्रगती करायची असेल तर कृष्णांची आवड आपल्याला लक्षात ठेवून कार्य केली पाहिजेत आणि ते आपल्याला उन्नतीकडेही घेऊन जातील. जेव्हा भक्त प्रेमपूर्वक भगवंतांची सेवा करतो, आपल्या पूर्ण शक्तीनिशी करतो आणि त्याने आनंद तर प्राप्त करतोच, त्याचबरोबर भक्तीमध्ये प्रगती त्याची होते आणि आपल्याला आतूनही आंतरिक प्रेरणा मिळत राहते. आता कशा प्रकारे मी भगवंतांची सेवा करू, तर अशा सेवेची संधी प्राप्त होत राहणं म्हणजेच भगवंतांनी सेवा आपली स्वीकार केली हे समजायला पाहिजे. आणि भक्तीचा लाभ हा भक्त केवळ स्वतःपुरता नाही राहत बघा, तो इतरांनाही देतो, इतरांनाही भगवंतांच्या भक्तीमध्ये जोडून घेऊ शकतो. आता 8व्या श्लोकापासून आपण उद्या बघूया. मी रेकॉर्डिंग थांबवते आणि काही तुमचे शंका असतील तर मी